Okay, hello dear students. Okay, is it sound clear and the screen clear? Sound and screen both are clear. Okay, hello dear students. Okay, is it sound clear and the screen clear? Sound आणि screen दोन्ही clear आहे का सांगा please. Okay, is it visible? Sound and screen both are clear? Please सांगा कमेंट मध्ये मला. साऊंड क्लिअर आहे का? साऊंड आणि स्क्रीन दोन्ही पण. ओके एव्हरीवन, प्रत्येकाने सांगा प्लीज. ओके, साऊंड क्लिअर आहे का? ठीक आहे, साऊंड क्लिअर आहे सर्वांना? ओके, प्लीज सांगा. नाउ स्टार्ट द सेशन. सेशन स्टार्ट करायचं आपण. सेशन स्टार्ट करायचं का? Okay, please give me answer for the one question. Number one question as a MCQ's question. The coordination number of atom in the body center cubic structure is. सांगा आन्सर काय लिहिलंय तुम्ही? Number one question. MCQ's number one. The coordination number of atoms in body center cubic structure is. Option C is the correct. 8 number, correct. 8 number, C. Good. ओके, सर्वांनी करेक्ट लिहिलंय. आणि लक्षात ठेवा हे जे बॉडी सेंटर बद्दल किती 8 आहे. 6 नंबर हा सिंपल क्युबिक सेल बद्दल आहे. 12 नंबर इट इज अ FCC. फेस सेंटर क्युबिक बद्दल 12 आहे. आणि तुम्हाला विचारलंय बॉडी सेंटर, तर दिस इज द BCC. ऑलवेज रिमेंबर. आणि BCC मध्ये नंबर ऑफ ॲटम्स टोटल द कोऑर्डिनेशन नंबर आहे. कोऑर्डिनेशन नंबर बरोबर. आणि तुम्हाला जर का नंबर ऑफ ॲटम्स विचारले असतील तर मग 4 ऑप्शन आले असते. नंबर ऑफ ॲटम्स, ओनली नंबर ऑफ ॲटम्स, नंबर ऑफ ॲटम्स. ऍक्च्युली फेस याच्यामध्ये कशा फेस सेंटरमध्ये म्हणजे बॉडी सेंटरमध्ये एक सेंटरला आणि कॉर्नरला. ठीक आहे, 2 नंबर क्वेश्चन. In calculating the osmotic pressure, the concentration of solution is expressed in the molarity. This is the correct answer. Molarity. Mole per liter, molarity. Okay, molarity. This is the molarity, not the molality. हा capital M आहे, हा small m आहे. Molality. Molarity कुठे वापरतो आपण? डेल्टा TB साठी. डेल्टा TB, डेल्टा TF बरोबर. डेल्टा TF इकडे आपण वापरतो. इलेव्हेशन ऑफ बॉइलिंग पॉइंट, डिप्रेशन ऑफ फ्रीजिंग पॉइंट. बी आन्सर चुकीचं आहे. बी का लिहिलं आपण? बी आन्सर चुकीचं आहे. ए आन्सर इज द करेक्ट. मोलॅरिटी. ऑस्मोटिक प्रेशर कॅल्क्युलेट करताना
तुम्ही पाय इज इक्वल टू CRT घेता, CRT, आणि C म्हणजे काय, कॉन्सन्ट्रेशन, मोल पर लिटर. मोल पर लिटर इज अ मोलॅरिटी. तो ऑप्शन ए इज अ करेक्ट. Next, number 3, the enthalpy change for the chemical reaction. Enthalpy change for the chemical reaction, solid to liquid. Solid to liquid is known as a vaporization. काय लिहिलंय तुम्ही, वेपरायझेशन का फ्युजन? दिस इज फ्युजन. पहा, लक्ष द्या, सॉलिड टू लिक्विड फ्युजन, आणि देन लिक्विड टू गॅसेस म्हणजे वेपरायझेशन. लिक्विड टू गॅसेस वेपरायझेशन, आणि फ्युजन इज अ सॉलिड टू लिक्विड. सबलिमेशन, सॉलिड टू gas. Next is the combustion is any compound burned to form the CO2 plus water. Answer is a fusion. Answer fusion लिहिलं असेल तुम्ही, solid to liquid fusion. Next, okay, which of the following transition metal shows the maximum oxidation state? Maximum oxidation state कोणाची असणार आहे? कोण आहे? मॅग्नीज, Mn. किती असते ती? +7. कंपाऊंड माहिती आहे तुम्हाला कोणता? KMnO4. KMnO4. ओके, कशामध्ये? KMnO4 मध्ये सर्वात हायेस्ट ऑक्सिडेशन स्टेट आहे, दॅट्स +7, KMnO4. Mn. आन्सर इज Mn, मॅग्नीज. नंबर 5, द करेक्ट फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड, कॉम्प्लेक्स कंपाऊंड सोडियम हेक्सासायनोफेरेट. सोडियम हेक्सासायनोफेरेट म्हणजे याचा अर्थ हा कोण एक कटॅनिक कॉम्प्लेक्स आहे, निगेटिव्ह चार्ज आहे, आणि ऑक्सिडेशन स्टेट किती आहे? +3. मग आता शोधा, इथे ऑक्सिडेशन स्टेट किती येते? +5 येते. इथे किती ऑक्सिडेशन स्टेट आहे? +4. इथे ऑक्सिडेशन स्टेट +3. इथे ऑक्सिडेशन स्टेट +2. ऑक्सिडेशन स्टेट किती पाहिजे? +3 पाहिजे. +3 इज अ ऑप्शन नंबर C इज अ करेक्ट. देन number 6, isopropyl benzene. Isopropyl benzene is a cumene. Isopropyl benzene is a cumene. मी तुम्हाला काल सांगितलं होतं की एक क्वेश्चन असेल, इव्हन याचे 2 क्वेश्चन आहे, एक इथं पण आहे आणि पुढे डाउज. ओके, तुम्हाला फिनॉलचं ॲनिलीन पासूनचं प्रिपरेशन विचारलंय, म्हणजे 2 क्वेश्चन ठेवलेत. पहा, मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ फिनॉलचे चार मेथड्स आहेत, त्यांच्यापैकी 2 क्वेश्चन ठेवलेत. तर एक आयसोप्रोपिल बेन्झीन क्युमिन, त्यापासून तयार होतो फिनॉल, बरोबर, C6H5OH, फिनॉल. फिनॉल इज अ करेक्ट आन्सर. आणि हा जो C6H5COOCS3, ठीक आहे, तो कंपाऊंड नाही त्यामध्ये, दॅट्स नंबर 1 इज अ फिनॉल. ऑप्शन ए करेक्ट आहे. नेक्स्ट, द नेम ऑफ मेटल नॅनो पार्टिकल विच ऍक्ट्स ॲज अ हायली इफेक्टिव्ह bacteria disinfect in water purification processes. Number 7 question. Number 7, तुम्हाला विजिबल होत नसेल व्यवस्थित तर प्लीज आपली क्वेश्चन पेपर पहा. हो, आपल्याकडे क्वेश्चन पेपर असेल तर जे सध्या चेक करा. 7 नंबर क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 7. क्वेश्चन नंबर 7 तुम्ही चेक करू शकता. द नेम ऑफ द नॅनो मटेरियल विच ऍक्ट्स एज अ हायली इफेक्टिव्ह बॅक्टेरिया डिसइन्फेक्टंट इन वॉटर प्युरिफिकेशन. मी कालच सांगितलं तुम्हाला, तुम्ही कार्बन ब्लॅक का लिहून आलेत? सिल्वर नॅनो पार्टिकल, दिस इज अ करेक्ट आन्सर, सिल्वर नॅनो पार्टिकल. आणि कार्बन ब्लॅक आहे हा कुठे वापरतात? तर याच्यामध्ये वापरतात, टायर मध्ये. कार्बन ब्लॅक इज यूज इन द टायर, माहिती ना तुम्हाला. आणि हे गोल्ड कुठे वापरतात? एन्शियंट पेंटिंग, हे पेंटिंग मध्ये वापरतात, पेंटिंग, एन्शियंट पेंटिंग. याचा आन्सर काय आहे? सिल्वर. सिल्वर इज द करेक्ट आन्सर. नंबर 7 नंबर क्वेश्चनचा आन्सर सिल्वर आहे. नॅनो पार्टिकल मी सांगितलं तुम्हाला, नॅनो इफेक्टिव्ह बॅक्टेरिया डिसइन्फेक्टंट, दॅट्स वॉटर प्युरिफिकेशन साठी सिल्वर नॅनो पार्टिकल. नंबर 8, ऍसिड अनहायड्राइड ऑन रिएक्शन विथ द प्रायमरी अमाइन गिव्स फॉलोइंग कंपाउंड फंक्शन ग्रुप. कोण आहे? अमाइड. अमाइड इज द करेक्ट आन्सर. दॅट्स अ प्रायमरी अमाइन्स आहे, म्हणजे RNH आणि त्याच्यामधला परत एक H2O मधला, and then C double bond O CS3, बरोबर.
दॅट्स OCS3 मध्ये. म्हणजे तो कोणता अमाइड फंक्शन ग्रुप आहे आणि तो प्रायमरी अमाइड आहे, त्यामुळे तो कोणता तयार होणार आहे, दॅट्स अमाइड तयार होणार आहे. अमाइड, दिस इज द अमाइड्स. नेक्स्ट नंबर 9th क्वेश्चन. द स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ द सेल इन द फॉलोइंग रिएक्शन. पहा यामध्ये हा जो कॅडमियमचा कन्व्हर्जन कॅडमियम 2+ मध्ये झालंय, म्हणजे ऑक्सिडेशन आहे. नंतर कॉपरचं कन्व्हर्जन कॉपर मध्ये झालंय, म्हणजे कोण आहे, रिडक्शन आहे. देन मग आपण ई सेल कशी काउंट करतो, E0 सेल इज इक्वल टू E0 कॅथोड मायनस E0 एनोड. मग कॅथोड कोण यामध्ये, कॅथोड इज अ ओके दॅट्स अ रिडक्शनचा कॅथोड आहे, म्हणजे कॉपर, E0 कॉपर मायनस E0 एनोड, एनोड इज अ कॅडमियम. कॉपरची व्हॅल्यू घ्या तुम्ही. हाऊ मच कॉपर व्हॅल्यू, 0.334 मायनस 0.403. value become minus is a plus, value become a 0.737. 9 नंबरचा आन्सर 0.737 पाहिजे. 0.737. Number 10th. The value of the H3O plus in the mole per liter of 0.01 molar acetic acid. आणि त्यासाठी तुम्हाला दिले दॅट्स के. ऑसवर्ड डायल्युशन लॉचा क्वेश्चन या. अल्फा स्क्वेअर इज इक्वल टू के डिवायडेड बाय द सी. देन तुम्ही यापासून अल्फा कॅल्क्युलेट करू शकता. के ची व्हॅल्यू गिव्हन आहे, दिस इज अ सी कॉन्सन्ट्रेशन आहे 0.1. तर यामध्ये अल्फाची व्हॅल्यू काउंट केली तर अल्फाची व्हॅल्यू तुम्हाला येणार आहे 0.134 and then ती व्हॅल्यू तुम्ही सबस्टिट्यूट केली, कॉन्सन्ट्रेशन ऑफ द H प्लस इज इक्वल टू अल्फा इंटू सी. देन अल्फा व्हॅल्यू 0.13 आणि इंटू सी 0.134 इंटू सी. सी कॉन्सन्ट्रेशन हाऊ मच व्हॅल्यू 0.001. व्हॅल्यू बिकम 1.3. मग 1.34 मग 1 2 3 that's a 10⁻². ऑप्शन बी इज द करेक्ट. नंबर 10 जो क्वेश्चन आहे MCQs त्याचं बी ऑप्शन करेक्ट आहे. तुम्ही बी आन्सर लिहिलं पाहिजे. बी आन्सर इज द करेक्ट. नंबर 10th. ऑसवर्ड डायल्युशन लॉचा क्वेश्चन आहे. अल्फा स्क्वेअर इज इक्वल टू के डिवायडेड बाय सी. अल्फा काउंट करा, H प्लस कॉन्सन्ट्रेशन अल्फा इंटू सी. मग अल्फा डिग्री ऑफ डिसोसिएशन 0.134 इंटू 0.001. नेक्स्ट, राईट द प्रोडक्ट फॉर्म व्हेन द अल्किल हॅलाइड रिएक्ट विथ द सिल्वर नायट्राइड. आता पहा इथे तुम्हाला फक्त एका म्हणजे हार्डली किती एका लाईन मध्ये आन्सर लिहायचा आणि त्यासाठी तुम्हाला 1 मार्क मिळणार आहे. त्याचा आन्सर काय असणार आहे, सिल्वर नायट्राइड. ओके, सिल्वर नायट्राइडची रिएक्शन अल्किल हॅलाइड बरोबर झाली म्हणजे अल्किल हॅलाइड प्लस AgCN. तर प्रोडक्ट काय तर होतो RNC आणि प्लस AgX. बस फक्त एवढंच आन्सर लिहायचं आहे तुम्हाला. RNC म्हणजे काय, आयसोसायनाइड. लिहिलंय का आपण आन्सर. 1 नंबर 2 नंबर क्वेश्चन आहे त्याचा फर्स्ट जो क्वेश्चन आहे त्याचा आन्सर काय, आयसोसायनाइड, अल्किल आयसोसायनाइड. एवढंच लिहायचंय फक्त तुम्हाला, अल्किल आयसोसायनाइड. तुम्ही फॉर्म्युला ड्रॉ करू शकता RNC. बस एवढं आन्सर आलं पाहिजे. त्यामध्ये रिएक्शन लिहायची गरज नाही तिथे, पण लिहिली असेल चांगली गोष्ट आहे. तुम्ही रिएक्शन लिहायची गरज नाही, रिएक्शन लिहिली असेल तरी चांगली गोष्ट आहे. पण RNC म्हणजे आयसोसायनाइड, अल्किल आयसोसायनाइड हा वर्ड तिथे आला पाहिजे. राईट द नेम ऑफ द प्रोडक्ट फॉर्म व्हेन ऍसिटोन इज ट्रीटेड विथ द 2,4-डायनायट्रोफिनिलहायड्रेझिन. मी कालच सांगितलं तुम्हाला, हा जो क्वेश्चन 2,4-DMP मधला आहे आणि फक्त नाव काय लिहायचं, हा 2,4-डायनायट्रोहायड्रेझिन आहे, हायड्रेझिन. तर त्याच्यामध्ये तयार होतो 2,4-डायनायट्रो
डायनायट्रोफिनिल हायड्राझोन. हायड्राझोन, बस एवढं वर्ड लिहायचं आहे. 2,4 डायनायट्रोफिनिल हायड्राझोन, ONE. बस एवढं आन्सर लिहायचं तिथे. रिॲक्शन लिहायची गरज नाही, कारण 1 मार्कचा क्वेश्चन आहे. तुम्हाला ह्या वर्डलाच मार्क भेटणार आहे 1 मार्क. दिस इज अ व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन. हा जो क्वेश्चन नंबर 2 असतो तो व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन असतात. लक्ष द्या, व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन. काय लिहायचंय? 2,4 डायनायट्रोफिनिल हायड्राझोन. 2,4 डायनायट्रोफिनिल हायड्राझोन. राईट द नेम ऑफ बायोडिग्रेडेबल पॉलीअमाइड कोपॉलिमर. मी कालच सांगितलं तुम्हाला बायोडिग्रेडेबल कोण आहे? 2 कंपाऊंड आहे माहिती आहे ना तुम्हाला. त्यामध्ये 1 नंबर कोणता? PHBV. पण PHBV हा काय? पॉलिएस्टर आहे. आणि एक दुसरा राहतो कोणता? नायलॉन. नायलॉन 2,6. नायलॉन 2,6. तुम्ही असं लिहिलं असेल नायलॉन 2 नायलॉन 6, ते पण करेक्ट आहे. नायलॉन 2 नायलॉन 6 किंवा नायलॉन 2,6. दिस इज अ करेक्ट आन्सर. बस नंबर 3 क्वेश्चनचा आन्सर एवढंच लिहायचं आहे आपल्याला. नायलॉन 2 नायलॉन 6 किंवा नायलॉन 2,6. आयडेंटिफाय द मॉलिक्युलॅरिटी ऑफ द फॉलोइंग रिएक्शन. मॉलिक्युलॅरिटी इज द नंबर ऑफ मॉलिक्युल्स टेकिंग पार्ट इन द रिएक्शन. मग ह्या रिएक्शन मध्ये किती मॉलिक्यूल भाग घेतात? NO चा 1 मॉलिक्यूल, O3 ओझोनचा 1 मॉलिक्यूल. 1 + 1 इज अ नंबर ऑफ रिएक्टंट इज इक्वल टू 2. म्हणजे आन्सर काय? आयडेंटिफाय द मॉलिक्युलॅरिटी किती? 2. मग आपण लिहायची 2. मॉलिक्युलॅरिटी किती आहे? 2 आहे. याचा आन्सर 2 लिहायचंय 2. बस. नंबर 4 चं आन्सर लिहायचं 2. मॉलिक्युलॅरिटी त्याने विचारले आयडेंटिफाय द मॉलिक्युलॅरिटी. मॉलिक्युलॅरिटी इज अ 2. तो ओनली रिटर्न ॲज अ आन्सर ॲज अ 2. Okay, if you write the only 2 answer, then we'll get the 1 mark. लक्षात द्या, molecularity, number of molecules take part in the reaction. Number 5th. What is the action of selenium on magnesium metal? Selenium ची रिएक्शन मॅग्नेशियम मेटल बरोबर काय होणार आहे? मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं की रिएक्शन तुमच्या टेक्स्ट मधल्या रिएक्शन आहे डायरेक्टली ऍज इट इज. किती सोपी रिएक्शन विचारली पहा ही. मॅग्नेशियम प्लस selenium to use the magnesium selenide. बस एवढंच लिहायचंय. मॅग्नेशियम सेलिनाइड, MgSe, मॅग्नेशियम सेलिनाइड. मॅग्नेशियम सेलिनाइड MgSe लिहिलं का आपण हे? तर हे जर का आपण लिहिलं असेल तर 1 मार्क मिळेल. व्हॉट इज द ऍक्शन ऑफ सेलिनियम ऑन मॅग्नेशियम मेटल? सेलिनियम म्हणजे कुठे? ऑक्सिजन फॅमिली मधलं. ऑक्सिजन, सल्फर, सेल्युनियम, टेल्युनियम, पोलोनियम हे ग्रुप 16 एलिमेंट्स. मॅग्नेशियम प्लस सेलिनियम, मॅग्नेशियम सेलिनाइड. सर्वांना समजलं? मॅग्नेशियम सेलिनाइड. राईट द नेम ऑफ आयसोमेरिझम इन द फॉलोइंग कॉम्प्लेक्सेस. आता तुम्हाला आयसोमेरिझम विचारलंय तर तुम्ही पहा इथे. तर इथे अमाइन आहे, इथे क्लोरीन आहे, इथे अमाइन आहे, इथे क्लोरीन आहे. म्हणजे लिगॅंड एक्सचेंज झालेत. मग लिगॅंड जर का एक्सचेंज होत असेल त्यांना म्हणायचं कोऑर्डिनेशन. कोऑर्डिनेशन आयसोमेरिझम. कोऑर्डिनेशन आयसोमेरिझम. एक्सचेंज ऑफ लिगॅंड. ओनली एक्सचेंज ऑफ लिगॅंड टेक्स प्लेस. दॅट्स वाय इट इज नोन ॲज अ कोऑर्डिनेशन आयसोमेरिझम. तर आपण लिहिलंय का नंबर 6 आन्सर कोऑर्डिनेशन आयसोमेरिझम. फक्त एवढा एक सिंगल वर्ड लिहायचा आहे कोऑर्डिनेशन आयसोमेरिझम. अँड देन इफ यू राईट द कोऑर्डिनेशन आयसोमेरिझम देन विल गेट द 1 मार्क. कोऑर्डिनेशन आयसोमेरिझम. राईट द नेम ऑफ अलॉय यूज इन द फिशर ट्रोपोस्काय प्रोसेस. फिशर ट्रोपोस्काय मी कालच तुम्हाला दाखवलं होतं टेबल. ज्या मुलांनी काल माझं सेशन अटेंड केलं असेल ओके दॅट्स ओव्हर. म्हणजे इव्हन ओके लेट नाईट पण घेतलं होतं आपण. ते 5 आवर्सचं सेशन होतं, लॉंग सेशन, की त्यामध्ये टोटल सर्व चॅप्टरचे आपण रिव्हिजन घेतले होते. फिशर ट्रोपोस्काय मध्ये वापरतात कोबाल्ट थोरियम. कोबाल्ट थोरियम अलॉय. कोबाल्ट थोरियम अलॉय. बस एवढंच लिहायचंय तुम्हाला. कोबाल्ट थोरियम अलॉय. राईट द नेम ऑफ अलॉय यूज इन फिशर ट्रोपोस्काय प्रोसेस. आणि हा क्वेश्चन कुठे? तर ट्रान्झिशन इनर ट्रान्झिशन मध्ये पहा. मी सांगितलं तुम्हाला ट्रान्झिशन इनर ट्रान्झिशन मध्ये अलॉयज करा.
अलॉईज, इंटरस्टेशियल कंपाऊंड्स, अलॉईज, त्यांच्यापैकी हा अलॉईचा क्वेश्चन आलाय. कोबाल्ट थोरियम अलॉय यूज इन द फिशर ट्रोपोस्काय प्रोसेस, आणि त्यामुळे तो कॅटलिस्ट म्हणून वापरतात. बरोबर का, यूज ऑफ द कॅटलिस्ट. नेक्स्ट इज द नंबर 8. हेनरीज लॉ कॉन्स्टंट दिलाय तुम्हाला, म्हणजे काय दिलंय, दॅट्स अ केएच व्हॅल्यू. तुम्हाला केएच व्हॅल्यू दिलेली आहे. व्हॉट इज द सोल्युबिलिटी, तुम्हाला सोल्युबिलिटी विचारली, कॅपिटल एस इज इक्वल टू क्वेश्चन मार्क, आणि तुम्हाला पार्शियल प्रेशर दिलेला आहे, पी इज इक्वल टू. मग फॉर्म्युला काय, सोल्युबिलिटी केएच इंटू पी. बरोबर का, प्रेशर. मग तुम्हाला इथे तुम्हाला सोल्युबिलिटी कॉन्स्टंट दिलेला आहे, ती व्हॅल्यू 0.159 आणि इंटू प्रेशर किती 0.164, व्हॅल्यू बिकम, यांचं मल्टिप्लिकेशन तुम्ही केलं तर त्याचा आन्सर एवढं यायला पाहिजे 0.0261, आणि याचं युनिट आलं. तुम्हाला युनिट लिहिता आलं पाहिजे. याचं युनिट काय, मोल पर डेसिमीटर क्यूब, मोल पर डेसिमीटर क्यूब. लक्षात ठेवा, मोल पर डेसिमीटर क्यूब. दिस इज युअर आन्सर. एवढं आन्सर आलं पाहिजे आपलं. हेनरीज लॉ कॉन्स्टंट आहे. यस, सोल्युबिलिटी डिरेक्टली प्रोपोर्शनल टू पार्शियल प्रेशर, देअरफॉर द यस इज इक्वल टू केएच इंटू पी. मग त्यामध्ये तुम्हाला हेनरीज लॉ कॉन्स्टंटची व्हॅल्यू 0.59 गिव्हन आहे, इंटू प्रेशर आहे, पार्शियल प्रेशर 0.164, मल्टिप्लिकेशन करा, आणि देन विल गेट द आन्सर 0.0261 मोल पर डेसिमीटर क्यूब. इथे तुम्हाला 1 मार्क मिळेल. जर का तुम्ही तुमचा आन्सर 0.0261 असेल तर 1 मार्क मिळेल आपल्याला. जर का इथे आन्सर चुकलं असेल तर गिव्हन थिंगचे मार्क्स मिळत नाही. लक्षात ठेवा, या क्वेश्चनला गिव्हन थिंगचे मार्क्स मिळणार नाहीत. या क्वेश्चनला डिरेक्ट आन्सरला मार्क्स आहे. ठीक आहे, तर एकदम सोपा सेशन आहे. पहा, दोन्ही हा जो सेशन होता, ए सेशन एकदम इझी क्वेश्चन होते, काहीच अवघड नव्हते त्यामध्ये. इव्हन मी तुम्हाला जे काल क्वेश्चन सांगितले होते तेवढे जरी तुम्ही केलं असेल तरी मला असं वाटतं की 1-2 डेज मध्ये तुमचा स्टडी कंप्लीट झाला असेल. नेक्स्ट, राईट एनी 8 ऑफ द फॉलोइंग. एक्सप्लेन सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. हा तर मी आपल्याला काल पण सांगितलं होता. सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन, सुटेबल एक्झाम्पल. सुटेबल एक्झाम्पल मध्ये तुम्ही सुक्रोजचं एक्झाम्पल दिलं असेल, C12H22O11 प्लस हायड्रोलिसिस, किंवा ऍसिटेट CS3COOC2H5 इथिल ऍसिटेट प्लस वॉटर. एक्झाम्पलला तुम्हाला इथे 1 मार्क मिळेल ना, एक्झाम्पल लिहिलं असेल तर 1 मार्क मिळेल. आणि सुक्रोजचं हायड्रोलिसिस केलं तर 1 ग्लुकोज 1 फ्रुक्टोज मिळतो. इथिल ऍसिटेटचं हायड्रोलिसिस केलं 1 ऍसिटिक ऍसिड 1 इथेनॉल मिळतं, आणि वॉटर सॉल्व्हंट आहे. एक एक्झाम्पल द्या, 2 पैकी कोणतं एक्झाम्पल, त्याला 1 मार्क मिळेल. आणि ते डिफाईन करण्यासाठी एक्सप्लेन द सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन, डिफाईनला 1 मार्क असेल. आणि देन यामध्ये सुडो फर्स्ट ऑर्डर मध्ये हा वर्ड आपल्याकडून लिहिला गेला पाहिजे, वॉटर इज इन टेकन ॲज एक्सेस, वॉटर टेकन ॲज एक्सेस सॉल्व्हंट. देअरफॉर द इट्स कॉन्सन्ट्रेशन रिमेन्स कॉन्स्टंट. हे असे 2-3 वर्ड त्या आन्सर मध्ये आले पाहिजे. कॉन्सन्ट्रेशन ऑफ वॉटर इज एक्सेस, water is that's water is in the excess, therefore concentration of water taken as a constant. बस हे 2-3 वर्ड आले तर तुम्हाला 1 मार्क तिथे मिळून जाईल. आणि डेफिनेशन, राईट द कॉन्सिक्वेन्सेस ऑफ द शॉर्टकीज डिफेक्ट विथ रिझन्स. आता शॉर्टकीज डिफेक्टचे कॉन्सिक्वेन्सेस, यांचे तुम्हाला 2 कॉन्सिक्वेन्सेस आहे. कोणते 2 कॉन्सिक्वेन्सेस आहे त्यामध्ये, तर नंबर 1 डेन्सिटी आहे, डेन्सिटी डिक्रीज होते, डेन्सिटी डिक्रीजेस. डेन्सिटी डिक्रीजेस का डेन्सिटी डिक्रीज होते, कारण त्यांच्यामध्ये एक अब्सेन्सी क्रिएट होते. बरोबर, डेन्सिटी डिक्रीजेस विथ रिझन सांगितले त्यांनी. तुम्ही डेन्सिटी डिक्रीज लिहिलं तर हाफ मार्क मिळेल. आणि 2 नंबर, इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी इज मेंटेन. इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी इज मेंटेन. इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी इज मेंटेन आणि डेन्सिटी डिक्रीजेस. असे 2 वर्ड तुमचे लिहिले असेल तर विल गेट द दॅट्स. हा जो क्वेश्चन आहे यासाठी टोटल 2 मार्क्स मिळतील तुम्हाला. देन व्हॉट इज द ऍक्शन ऑफ फॉलोइंग ऑन इथिल ब्रोमाइड. आता इथिल ब्रोमाइडची रिएक्शन सोडियम प्लस ड्रायथर. इथिल ब्रोमाइड तुम्ही घेतलं C2H5Br प्लस सोडियम मेटल
देन ड्राय इथर मध्ये ही रिएक्शन वर्ड्स रिएक्शन आहे, वर्ड्स. मग तुम्हाला इथे टॉईज घ्यायला लागेल. हा Br आणि सोडियम काय रिमूव्ह होणार आहे, NaBr. आणि कंपाऊंड असेल C2H5 आणि प्लस टॉईस NaBr. म्हणजे आन्सर असेल ब्युटेन, N ब्युटेन. वर्ड्स रिएक्शन आहे, दिस इज अ वर्ड्स रिएक्शन. तर तुम्ही वर्ड्स रिएक्शन केली असेल, वर्ड्स रिएक्शन मध्ये इथेन तयार होणार आहे. त्यामुळे 1 नंबरचा आन्सर आहे C2H5 इथेन तयार होणार. दॅट्स ओके इथेन, ओके दॅट्स इथिल ब्रोमाइड पासून ओके N ब्युटेन. आणि रिएक्शनचं नाव काय, वर्ड सिंथेसिस. त्याच्यानंतर मॅग्नेशियम ड्राय इथर इथे तयार होणारे ग्रिग्नार रिएजंट. मग रिएक्शन कशी पहा, C2H5 then C2H5Br plus Mg then 2 gives the C2H5MgBr. Ethyl magnesium bromide Grignard reagent. Ethyl magnesium bromide Grignard reagent. त्यामुळे तुमचा आन्सर काय पाहिजे इथे, ग्रिग्नार रिएजंट पाहिजे, इथिल मॅग्नेशियम ब्रोमाइड. देन इथे प्रत्येक रिएक्शनला एक मार्क असेल. नेक्स्ट क्वेश्चन, एक्सप्लेन फॉर्मेशन ऑफ द पेप्टाइड लिंकेज. हा तर क्वेश्चन एकदम सोपा क्वेश्चन आहे. इन प्रोटीन विथ द एक्झाम्पल. तुम्हाला एक्झाम्पल द्यायचंय, दॅट्स अ पेप्टाइड लिंकेज. तुम्ही ग्लायसिन घेऊ शकता, ॲलेनिन घेऊ शकता, ग्लायसिन प्लस ॲलेनिन. आणि त्यामध्ये काय तर करा, पेप्टाइड लिंकेज. पेप्टाइड लिंकेज म्हणजे अशी लिंकेज C+O NH लिंकेज. म्हणजे दिस इज अ पेप्टाइड लिंकेज. एक एक्झाम्पल घ्या ग्लायसिन आणि दुसरं एक्झाम्पल घ्या ॲलेनिन. ते आपल्या टेक्स्ट मध्ये पण आहे. आणि असं ओके त्यामध्ये बॉक्स केलाय पहा, ग्रीन बॉक्स मध्ये. मी तुम्हाला सांगितलं होतं की जे ग्रीन बॉक्स केलेत आपल्या टेक्स्ट मध्ये केमिस्ट्रीच्या, तर त्यातले क्वेश्चन तुम्हाला विचारतील. तर त्यापैकी ॲलेनिन, ओके ग्लायसिन आणि ॲलेनिन आपल्याकडे टेक्स्ट असेल तर टेक्स्ट पहा, तिथे पेप्टाइड लिंकेज तयार करून दिली त्याने, C+O NH लिंकेज, ग्लायसिन प्लस ॲलेनिन. Derive an expression to calculate the molar mass of the non-volatile solute with osmotic pressure. मी कालच सांगितलं होतं आपल्याला की तुम्हाला टोटल ज्या 4 कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज आहेत त्यांच्यापैकी एका कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीचं मोलर मास विचारणार आहे, M2 इज इक्वल टू. मग कसं सॉल्व्ह करतो आपण हे, ऑस्मोटिक प्रेशर पाय इज इक्वल टू CRT. मग C म्हणजे काय, कॉन्सन्ट्रेशन. मग कॉन्सन्ट्रेशन म्हणजे नंबर ऑफ मोल्स डिवाइडेड बाय द व्हॉल्यूम इंटू R इंटू T. मग नंबर ऑफ मोल्स कसे कॅल्क्युलेट करतो आपण, नंबर ऑफ मोल्स इज अ वेट डिवाइडेड बाय मॉलिक्युलर वेट इंटू व्हॉल्यूम आणि इंटू R इंटू T. मग M2 इज इक्वल टू फॉर्म्युला मॉडिफाय करून घ्या, M2 इज इक्वल टू वेट ऑफ सोल्यूट डिवाइडेड बाय ऑस्मोटिक प्रेशर इंटू V आणि देन R इंटू T. दिस इज युअर फॉर्म्युला. हा फॉर्म्युला तुम्ही लिहिला पाहिजे तिथे, तर तुम्हाला 2 मार्क्स मिळतील. सर्वांना समजलं का? देन सर्वांना समजलं हे? लक्षात ठेवा त्याच्यामध्ये पेप्टाइड लिंकेज आहे. पेप्टाइड लिंकेज तुम्ही तुमच्या टेक्स्ट मध्ये चेक करा, तुम्ही ग्लायसिन आणि ॲलेनिन. देन नेक्स्ट क्वेश्चन, सर्वांना समजलं? एक्सप्लेन द मोनोडेंटेंट अँड द ॲम्बिडेंटेंट लिगॅंड. मोनोडेंटेंटचं एक्झाम्पल माहिती आहे तुम्हाला, कोणतं एक्झाम्पल आहे, Cl-OH-, आणि ॲम्बिडेंटेंट म्हणजे कोण, तर ॲम्बिडेंटचे भरपूर एक्झाम्पल आहे, सायनाइड, आयसोसायनाइड, अजून कोणते, नायट्रो नायट्रिटो, अजून कोणतं SCN, थायोसायनेट. हे ॲम्बिडेंटेंटचे एक्झाम्पल. दिस इज अ एक्झाम्पल ऑफ ॲम्बिडेंटेंट. हे ॲम्बिडेंटेंटचे एक्झाम्पल आहे. आणि Cl-OH- हे मोनोडेंटेंटचे एक्झाम्पल आहे. आणि त्यांचे तुम्हाला एक्झाम्पल द्यायचे, एक्सप्लेन करायचे. मोनोडेंटेंट म्हणजे इट हॅव्हिंग द 1 अटॅचिंग साइट्स आणि ॲम्बिडेंटेंट म्हणजे इट हॅज अ 2 अटॅचिंग साइट्स. पण ते सेम याच्यामध्ये, सेम न्यूक्लिओफाइल मध्ये ॲम्बिडेंटेंट.
लक्षात राहील सर्वांच्या. आणि देन तुम्ही त्याचं आन्सर तुम्ही एक जरी एक्झाम्पल लिहिलं म्हणजे प्रत्येकाचं ॲम्बिडेंटेंटचं याच्यामध्ये दॅट्स मोनोडेंटेंटचं 1 एक्झाम्पल लिहिलं असेल आणि ॲम्बिडेंटचं 1 एक्झाम्पल विल गेट द 2 मार्क्स. तर तुम्हाला 2 मार्क्स मिळतील. एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे. एक्झाम्पल नसेल लिहिलं तर मग तुम्हाला हाफ मार्क मिळतील, ओनली हाफ. पण एक्झाम्पल लिहिलं असेल विल गेट द 2/2 मार्क. नंबर 9 क्वेश्चन एकदम इझी क्वेश्चन आहे. 2 मार्क्स साठी क्वेश्चन आहे हा, 2 मार्क्स. तर 2 मार्क्स साठी काय लिहायचं होतं, ॲटॉमिक रेडियाय आणि ग्रुप 16 मध्ये टॉप टू बॉटम काय होते, इंक्रीजेस बस. आयोनायझेशन एन्थॅल्पी काय होते, डिक्रीजेस. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिक्रीजेस. आणि इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी व्हॅल्यू काय, लेस निगेटिव्ह, becomes less negative. लिहिलेत का आपण हे असे वर्ड तिथे. जर का हे वर्ड तुमच्या आन्सर मध्ये असेल पहा, ॲटॉमिक रेडियाय इंक्रीजेस फ्रॉम टॉप टू बॉटम, आयोनायझेशन एन्थॅल्पी डिक्रीजेस फ्रॉम टॉप टू बॉटम, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिक्रीजेस फ्रॉम टॉप टू बॉटम अँड इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी बिकम्स अ लेस निगेटिव्ह. असे वर्ड तुमच्या आन्सर मध्ये असेल तर विल गेट द 2/2 मार्क्स. तर तुम्हाला 2 पैकी 2 मार्क्स तिथे मिळतील. गॉट इट इवन. सर्वांना समजलं का क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 9, ॲटॉमिक रेडियाय इंक्रीजेस फ्रॉम टॉप टू बॉटम बिकॉज दॅट्स अ क्वांटम नंबर इंक्रीज होतो, नंबर ऑफ सेल्स वाढतात. आयोनायझेशन एन्थॅल्पी डिक्रीज होणार आहे कारण ॲटॉमिक साईज इंक्रीज होणार आहे. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिक्रीज होणार आहे का ॲटॉमिक साईज इंक्रीज होणार आहे. आणि इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी बिकम्स अ लेस निगेटिव्ह व्हॅल्यू. बस हे तुम्हाला हे 4 वर्ड तिथे पाहिजे. 4 वर्ड असेल विल गेट द 2/2 मार्क्स. नेक्स्ट क्वेश्चन, नंबर 10 क्वेश्चन, राईट प्रिपरेशन ऑफ द फिनॉल फ्रॉम ॲनिलीन. आठवते तुम्हाला, मी कालच सांगितलं तुम्हाला प्रिपरेशन ऑफ फिनॉल फ्रॉम ॲनिलीन. तुम्हाला ॲनिलीनचं स्ट्रक्चर ड्रॉ करता आलं पाहिजे. तर ॲनिलीनचं स्ट्रक्चर काय, बेन्झीन आणि देन इथे ग्रुप लिहायचा NH2 आणि प्लस रिॲक्शन कशाबरोबर करायची, HNO2 बरोबर, HNO2 नायट्रस ऍसिड. 0 डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर घ्या आणि देन विल गेट द डायहोझोनियम सॉल्ट. पहिल्यांदा डायहोझोनियम तयार होतो, बेन्झीन आणि इथे लिहायचं N2+ Cl- आणि देन त्याची रिॲक्शन वॉटर बरोबर केली, देन विल गेट द फिनॉल. इथे तयार होणारे फिनॉल आणि प्लस नायट्रोजन गॅस. आठवते तुम्हाला, काल मी ही रिॲक्शन पण तुम्हाला सांगितली होती की तुम्ही ही रिॲक्शन करू शकता, फिनॉल फ्रॉम ॲनिलीन. तर ही रिॲक्शन तुम्ही लिहिली असेल, ॲनिलीन NH2, बेन्झीनला NH2 ग्रुप म्हणजे ॲनिलीन आणि प्लस HNO2 लिहायचं, HNO2 नायट्रस ऍसिड. फक्त रिॲक्शन लिहायची तुम्हाला, तिथे रिॲक्शनला मार्क्स मिळणार आहे. राईट द केमिकल रिॲक्शन टू प्रिपेअर द इथेनॉमाइन. हा क्वेश्चन तर डिरेक्टली ॲज इट इज आलाय. आपण लास्ट नाईट मध्ये जे आपण सॉल्व्ह केले ते क्वेश्चन, त्यामध्ये डिरेक्ट हा क्वेश्चन होता, इथेनॉमाइन फ्रॉम ॲसिटोनायट्राइल. तर रिॲक्शन कशी लिहिणार पहा, ॲसिटोनायट्राइल म्हणजे CH3 C�BN आणि देन त्यापासून इथेनॉमाइन तयार करायचंय म्हणजे रिडक्शन करायला लागेल, 4 हायड्रोजन. रिड्युसिंग एजंट घ्यायचा आहे तुम्हाला कोणता, सोडियम प्लस इथेनॉल C2H5OH म्हणजे मेंडिस रिडक्शन करायचंय, मेंडिस रिडक्शन and then 2 from the CH3 CH2 NH2. नंबर 1 11 नंबर क्वेश्चन आहे, त्याचं नंबर 1 आहे मेंडिस रिडक्शन. ॲसिटोनायट्राइल CH3 C�BN प्लस हायड्रोजन 4 हायड्रोजन, सोडियम प्लस इथेनॉल C2H5OH plus sodium metal, then 2 from the CH3 CH2 NH2, then we'll get the answer इथेनॉमाइन. नायट्रोइथेनची रिॲक्शन कशी करायची पहा, CH3 CH2 NO2 प्लस 6 हायड्रोजन. यासाठी रिड्युसिंग एजंट वेगळा आहे, कोणता आहे तो, दॅट्स 10 plus HCl, 10 plus HCl हिटिंग करा and then 2 gives the CH3 CH2 NH2
आणि प्लस H2O. H2O. दिस इज द टॉईस H2O. तिथे तुम्हाला काय लिहायचं होतं 10 प्लस HCl. देन टू फॉर्म द अमाइन्स कंपाऊंड. तर इथे लक्षात घ्या 2 नंबर मध्ये CH3 CH2 दॅट्स NO2 नायट्रोइथेन 6 हायड्रोजन. ओके, तुम्हाला रिएजंट पाहिजे 10 प्लस HCl. नेक्स्ट नंबर 12. आयडेंटिफाय द A and B फ्रॉम द फॉलोइंग रिएक्शन. ऍसिटोन बेरियम हायड्रॉक्साइड. माहितीये तुम्हाला रिएक्शन कोणती? ही रिएक्शन अल्डॉल कंडेन्सेशन आहे. अल्डॉल कंडेन्सेशन. तर प्लीज चेक करा तुम्ही. आपल्या टेक्स्ट मध्ये डायरेक्ट अल्डॉल कंडेन्सेशन दिलेली आहे. नसेल तर मग मी काल सेशन घेतलाय त्यामध्ये ऍसिटोनचं अल्डॉल कंडेन्सेशन घेतलेलं आहे. तिथे एकदा चेक करा, त्यामध्ये दिसेल तुम्हाला की ही रिएक्शन अल्डॉल कंडेन्सेशन कशी लिहिली गेली पाहिजे. आणि त्यामध्ये ए कंपाऊंड कोणता तर होणार आहे? बीटा हायड्रॉक्सी ऍसिटोन. आणि त्या बीटा हायड्रॉक्सी त्याला डायएसिटोन पण म्हणतात. आणि देन बी मध्ये मिसिटिल ऑक्साइड. गॉट इट इवन? म्हणजे तुम्हाला याचं फायनल बीचं स्ट्रक्चर ड्रॉ करून देतो मी. बीचं स्ट्रक्चर कसं असेल? CH3 डबल बॉन्ड CH, then this is a C double bond O CH3. असं स्ट्रक्चर मिळेल तुम्हाला. बी चं स्ट्रक्चर मिळेल. ए चं स्ट्रक्चर कसं असेल? ए चं स्ट्रक्चर असं असेल CH3 CH3 OH, then this is the CH2 C double bond O CH3. हे ए चं स्ट्रक्चर असेल. ए, दिस इज ए अँड दिस इज बी. ए चं स्ट्रक्चर ड्रॉ करता आलं पाहिजे तुम्हाला, बी चं एक स्ट्रक्चर ड्रॉ करता आलं पाहिजे. ए स्ट्रक्चर बी स्ट्रक्चर. अल्डॉल कंडेन्सेशन. हा लक्ष द्या, म्हणजे हा जो क्वेश्चन नंबर 12 आहे तो अल्डॉल आहे. अल्डॉल कंडेन्सेशन. बस एवढं लक्षात ठेवा, अल्डॉल कंडेन्सेशन. Next question, that's the question number 13. 1 mole of an ideal gas is expanded isothermally and reversibly. Isothermally and reversibly. आणि वर्क डन विचारलंय, तर कोणतं वर्क डन कॅल्क्युलेट करणार तुम्ही? W max. मग आता तुम्हाला 1 मोल दिलाय, म्हणजे N इज इक्वल टू 1 मोल. नंतर व्हॉल्यूम दिलेलं आहे V1 इज इक्वल टू 10 लिटर, V2 इज इक्वल टू 15 लिटर. टेम्परेचर गिव्हन आहे. मग डिरेक्टली फॉर्म्युला वापरा. कोणता आहे तो फॉर्म्युला? W max इज इक्वल टू -2.303 nRT log to the base 10 of the V2 divided by V1. आणि देन व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. -2.303 n व्हॅल्यू 1, R व्हॅल्यू 8.3142. टेम्परेचर गिवन आहे 300 into V2 log to the base 10 of the V2. How much V2? 15 and divided by the 10. 15 divided by 10 म्हणजे 1.5. आणि जर का तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर नंबर 13 चा आन्सर किती यायला पाहिजे? तर मायनस व्हॅल्यू यायला पाहिजे त्याची, मायनस निगेटिव्ह. कारण काय ते एक्सपान्शन वर दिलेलं आहे, त्यामुळे त्याची व्हॅल्यू किती यायला पाहिजे? तर -101 व्हॅल्यू आला पाहिजे. 1011.5 आणि युनिट आलं पाहिजे जूल पर मोल. बस, दिस इज युअर आन्सर. -1011.5 जूल पर मोल. तुम्ही किलो जूल मध्ये कन्वर्ट केलं असेल तरी पण चालेल ना. मग -1.011 किलो जूल पर मोल तरी चालेल. म्हणजे तुम्ही जूल किलो जूल कन्वर्ट केलं असेल तरी चालेल, पण युनिट प्रॉपर आलं पाहिजे. जर का आन्सर तुम्हाला हे आलं असेल तर ह्या क्वेश्चनचे तुम्हाला दॅट्स 2/2 मार्क्स मिळतील. हो, आउट ऑफ मार्क मिळतील 2/2. आन्सर करेक्ट तर तुम्हाला आउट ऑफ मार्क. Number 14. How many moles of electrons are required for reduction of
2 मोल्स ऑफ झिंक. आता पहा 2 मोल्स झिंक दिलेले आहे तुम्हाला, म्हणजे आता झिंक आहे गिव्ज झिंक Zn2+. आता 2 मोल दिलेत त्याने ना, हाऊ मेनी मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन्स विचारलेत, पण 2 मोल दिलेत. मग आता इथे किती, इथे मी +2 इलेक्ट्रॉन. मग आता मी काय करेन, 2 मोल झिंक घेतले तर 2 मोल Zn2+ तयार होतील, प्लस 4 इलेक्ट्रॉन तयार होतील. आणि ते 4 इलेक्ट्रॉन्स म्हणजेच नंबर ऑफ मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन. म्हणजे तुमचा आन्सर किती असेल, 4. ओके, नंबर ऑफ मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन. आन्सर किती पाहिजे पहा, लक्ष द्या इथे. 4 इलेक्ट्रॉन आन्सर आहे. नंबर ऑफ मोल्स किती असतील, 4. आता हाऊ मेनी फॅरेडेज ऑफ इलेक्ट्रिसिटी, तुम्हाला फॅरेडेज ऑफ इलेक्ट्रिसिटी किती तयार होणार आहे तुम्हाला असं विचारलंय, मग किती रिक्वायर्ड गरज आहे. आता पहा 1 मोल इलेक्ट्रॉन इज इक्वल टू 1 फॅरेडे. मग 4 मोल इलेक्ट्रॉन इज इक्वल टू 4 फॅरेडे. म्हणजे तुमचा आन्सर काय असणार आहे ह्या क्वेश्चनचं, तर ह्या क्वेश्चनचा आन्सर एकदम सो सिंपल आहे. किती पाहिजे तुम्हाला, दॅट्स 4 मोल ऑफ इलेक्ट्रॉन आणि 4 फॅरेडे. बस एवढे 2 आन्सर तुम्ही लिहिले असतील तर विल गेट द 2 मार्क. आन्सर किती पाहिजे, 14 नंबर क्वेश्चनचा आन्सर पाहिजे 4 मोल ऑफ इलेक्ट्रॉन्स आणि 4 फॅरेडेज ऑफ इलेक्ट्रिसिटी. विल गेट द 2/2 मार्क्स. नेक्स्ट, अटेम्प्ट एनी 8 ऑफ द फॉलोइंग. सेक्शन सी, आणि सेक्शन सी मध्ये प्रत्येक क्वेश्चनला 3 मार्क्स आहे आणि त्यामध्ये काही सब क्वेश्चन असेल. हा जो क्वेश्चन आहे, राईट द केमिकल कंपोजिशन ऑफ हिमॅटाइट, हा आपण काल पण सॉल्व्ह केलता, आठवतंय का तुम्हाला. आपल्यापैकी बरेचसे मुलं कालच्या सेशनला होते की त्यांना हिमॅटाइटचा फॉर्म्युला Fe2O3 एवढं जरी लिहिलं असेल Fe2O3 तर विल गेट द 1 मार्क. इथे 1 मार्क मिळेल तुम्हाला. राईट द केमिकल कंपोजिशन ऑफ हिमॅटाइट Fe2O3 आणि राईट द नेम अँड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ फर्स्ट 2 एलिमेंट्स ऑफ ग्रुप 17. ग्रुप 17 म्हणजे कोणता, हॅलोजन्स. मग हॅलोजन्स म्हणजे कोणता, तर फ्लोरीन, क्लोरीन, आणि पहिले 2 एलिमेंट लिहायचे. पहिले 2 म्हणजे फक्त फ्लोरीन क्लोरीनच लिहायचे, फ्लोरीन क्लोरीन, बरोबर का. म्हणजे आणि त्यांचा फ्लोरीन नंबर किती, ॲटॉमिक नंबर 9 आणि हा किती 17. आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, तर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं लिहायचं, तर फ्लोरीन असेल, फ्लोरीन काय 9, मग इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s2 2s2 आणि 2p5. बस एवढंच लिहायचंय. आणि क्लोरीन, तर क्लोरीन बद्दल किती आहे 17. मग क्लोरीन साठी इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s2 2s2 2p6 3s2 3p5. झाले का 17 टोटल झालेत. तर तुम्ही असं फक्त एवढे जर का लिहिलं असेल कोणते 3 पॉइंट, म्हणजे पहा हा क्वेश्चन एकदम सोपा 3, आणि हा क्वेश्चन 3 मिनिटात होतो, 3 मिनिटं पण लागत नाही याला. Fe2O3 लिहायचं, राईट द केमिकल कंपोजिशन ऑफ हिमॅटाइट, हिमॅटाइट इज इक्वल टू Fe2O3 बस. त्याच्यानंतर फर्स्ट 2 एलिमेंट्स ऑफ ग्रुप 17 कोणता, फ्लोरीन, फ्लोरीन 9 इज इक्वल टू 1s2 2s2 2p5. नंतर क्लोरीन 1s, ओके ब्रॅकेटमध्ये 17 1s2 2s2 2p6 3s2 3p5. बस कंप्लीट आन्सर. याच्यापेक्षा जास्त लिहायचं नाही. सर्वांना समजलं, बरोबर का. देन, आणि किती सोपा होता हा क्वेश्चन, बरोबर का. हार्डली किती वेळ झाला असता, हार्डली म्हणजे 2-3 मिनिटांमध्ये क्वेश्चन कंप्लीट झाला असता. Fe2O3 विल गेट द 1 मार्क. आणि फ्लोरीन आणि क्लोरीन की हॅलोजन, म्हणजे ग्रुप 17 म्हणजे हॅलोजन्स, हॅलोजनचे पहिले 2 मेंबर कोणते, म्हणजे फर्स्ट 2 एलिमेंट्स कोणते, तर फ्लोरीन आणि क्लोरीन, आणि त्यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. ठीक आहे. राईट द क्लासिफिकेशन ऑफ पॉलिमर्स ऑन द बेसिस ऑफ स्ट्रक्चर. तर मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं की इथे तुम्ही हा पार्ट करून ठेवा, क्लासिफिकेशन ऑफ द स्ट्रक्चर्स मध्ये. मग कोणकोणते क्लासिफिकेशन ऑफ स्ट्रक्चर मध्ये तुम्हाला करायचे होते, तर त्यांच्यामध्ये लिनियर पॉलिमर्स, लिनियर पॉलिमर, त्याला स्ट्रेट चेन म्हणतात, लिनियर
किंवा स्ट्रेट चेन पॉलिमर. दुसरे कोणते, तर त्याला म्हणायचं ब्रँच चेन पॉलिमर, लिनियर आणि ब्रँच. आणि अजून कोणते, क्रॉस लिंक. बस एवढे 3 लिहायचे, त्यांचे एक्झाम्पल्स. मग लिनियर मध्ये कोणते, तर लिनियर मध्ये बेस्ट एक्झाम्पल आहे दॅट्स अ PVC. आणि अजून कोणतं, हाय डेन्सिटी पॉलिथिन. ब्रँच मध्ये कोणतं, लो डेन्सिटी पॉलिथिन. आणि क्रॉस लिंक मध्ये बॅकेलाइट आणि मेलामाइन. तर आपण हे जर का एक्झाम्पल लिहिले असतील तर तुम्हाला तिथे टोटल 3 मार्क्स मिळतील ना, कारण हा क्वेश्चन 3 मार्कला आहे आणि एक सिंगल क्वेश्चनच दिलाय तिथे फक्त. राईट द क्लासिफिकेशन ऑफ पॉलिमर्स ऑन द बेसिस ऑफ स्ट्रक्चर. मग ऑन द बेसिस ऑफ स्ट्रक्चर लिनियर, स्ट्रेट चेन पॉलिमर, ब्रँच चेन पॉलिमर आणि दॅट्स अ क्रॉस लिंक पॉलिमर. त्या क्रॉस लिंकला नेटवर्क पॉलिमर असं पण म्हणतात हा, क्रॉस लिंक किंवा नेटवर्क पॉलिमर. आणि त्यांचे एक्झाम्पल्स, मग तुम्ही ही 3 नावं लिहिली तर तुम्हाला प्रत्येकाला, आणि अलॉंग विथ एक्झाम्पल लिहिलं तर तुम्हाला 2 मार्क्स शुअर मिळणार आहे. मग तुम्ही नुसती नावं लिहिलेत आणि एक्झाम्पल लिहिलेत, एक्सप्लेनेशन सर लिहिलं नाही, ठीक आहे, काय हरकत नाही, पण 3 पैकी 2 मार्क्स तर शुअर मिळणार. आणि जर का तुम्ही लिहिलं असेल लिनियर पॉलिमर इज अ स्ट्रेट चेन पॉलिमर, बस असं जर लिहिलं असेल, बरोबर ना, ब्रँच हॅव्हिंग द ब्रँच असं जरी लिहिलं आणि क्रॉस लिंक हॅव्हिंग द क्रॉस लिंक, बस एवढं जरी लिहिलं तरी पण त्यामुळे तुम्हाला हाफ मार्क मिळेल. पण एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे. एक्झाम्पल मध्ये काय पाहिजे, PVC पाहिजे, पॉलिव्हिनाइल क्लोराइड, हाय डेन्सिटी पॉलिथिन. तर लिनियर PVC हाय डेन्सिटी पॉलिथिन, ब्रँच लो डेन्सिटी पॉलिथिन, बॅकेलाइट आणि मेलामाइन क्रॉस लिंक. आणि प्लीज हा क्वेश्चन MHT-CETच्या प्रिपरेशनला पण करा आपण. हो, जर का आपल्याकडे क्वेश्चन पेपर आहे तर प्लीज तिथे IMP करून ठेवा. MHT-CETला याच्यावर एक शुअर क्वेश्चन तुम्हाला असेल, 1 मार्क ॲज अ MCQ क्वेश्चन. which one is a linear, which one is a polymer and which one is a cross link. आणि मी हे जे एक्झाम्पल दिलेत तर ते सर्व एक्झाम्पल स्टँडर्ड एक्झाम्पल आहे. पॉलिव्हिनाइल क्लोराइड, PVC, हाय डेन्सिटी पॉलिथिन, लो डेन्सिटी पॉलिथिन, बॅकेलाइट आणि नेक्स्ट इज अ मेलामाइन. तर प्लीज हे 5 एक्झाम्पल करा आपण, तुमची MHT-CETचा एक क्वेश्चन होऊन जाणार आहे. नेक्स्ट, डिफाइन ग्रीन केमिस्ट्री. तर ग्रीन केमिस्ट्री तुम्हाला विचारले आणि आठवतंय तुम्हाला काल सेशन तुम्ही अटेंड केला असेल तर तिथे तुम्हाला ग्रीन केमिस्ट्रीची डेफिनेशन दिसेल. हो, तर मी तुम्हाला आपलं कालच सांगितलं की ग्रीन केमिस्ट्रीची डेफिनेशन करून जा, शुअर क्वेश्चन येणार आहे तिथे. राईट द 2 डिसएडव्हान्टेजेस ऑफ नॅनो टेक्नॉलॉजी. आय थिंक तुम्ही लिहिलं असणार आहे नॅनो पोल्युशन. दिस इज अ नॅनो पोल्युशन. लिहिलं असेल तुम्ही नॅनो पोल्युशन. राईट द 2 डिसएडव्हान्टेजेस ऑफ द नॅनो टेक्नॉलॉजी. वन इज द नॅनो पोल्युशन आणि सेकंड, नॅनो टेक्नॉलॉजी ही भरपूर एक्सपेन्सिव्ह टेक्नॉलॉजी. इट इज द एक्सपेन्सिव्ह टेक्नॉलॉजी. एक्सपेन्सिव्ह. इट इज द एक्सपेन्सिव्ह टेक्नॉलॉजी. नंबर 1 नॅनो पोल्युशन आणि ओके नंबर 2 ओके फर्स्ट इज द नॅनो पोल्युशन, दे कॉजेस द लंग डॅमेज, ते लंग डॅमेज करतात. आणि नंबर 2 मध्ये इट इज अ एक्सपेन्सिव्ह टेक्नॉलॉजी. ठीक आहे, तर तुम्ही 2 पॉईंट लिहिले असतील आणि नंतर तुम्ही डिफाईन केलं असेल तर विल गेट द 3 मार्क्स. आणि हा क्वेश्चन टोटल किती 3 मार्क्सचा क्वेश्चन आहे, बरोबर. आणि हा ग्रीन केमिस्ट्री आणि नॅनो केमिस्ट्रीवर बेस्ड क्वेश्चन आहे. देन राईट द कमर्शियल मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज. कमर्शियल मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज, मी कालच सांगितलं तुम्हाला ग्लुकोजच्या 2 मेथड ऑफ प्रिपरेशन आहे. एक कोणती, फ्रॉम स्टार्च आणि फ्रॉम सुक्रोज. आणि फ्रॉम स्टार्च इट इज अ कमर्शियल मेथड. आणि कमर्शियल मेथड म्हणजे कोणती, स्टार्चची मेथड. मग त्यामध्ये काय वापरतो आपण, दॅट्स अ C6H10O5 आणि प्लस NH2O. देन टू फॉर्म द C6H12O6 आणि N नंबर ऑफ ग्लुकोज मॉलिक्यूल. बस एवढं लिहायचंय तुम्हाला. H+ लिहा, हिटिंग करा, इथे मेन्शन करा स्टार्च. बस एवढं लिहायचं आणि इथे लिहायचं ग्लुकोज. एवढी रिॲक्शन तुम्ही लिहिली असेल तर तुम्हाला इथे 2 मार्क मिळतील ना. राईट कमर्शियल मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज, रिॲक्शनला तुम्हाला 2 मार्क मिळतील या. आणि त्यांचं स्ट्रक्चर ऑफ ॲडिपिक ऍसिडचं स्ट्रक्चर तर ते वेगळं विचारलंय तुम्हाला. आणि ॲडिपिक ऍसिड म्हणजे कुठे वापरतो तुम्ही, नायलॉन 6 मध्ये वापरता पहा.
मग त्याचं स्ट्रक्चर तुम्हाला ड्रॉ करता आलं पाहिजे. ते काय स्ट्रक्चर आहे, HOOC then CH2. Okay, this is a 4, CH2 4 and then CuOH. बस एवढं स्ट्रक्चर तुम्ही ड्रॉ केलं असेल तर दिस इज द स्ट्रक्चर ऑफ ॲडिपिक ऍसिड. ॲडिपिक ऍसिडचं फक्त स्ट्रक्चर विचारलंय त्यांनी, मग ओनली स्ट्रक्चर ड्रॉ करायचंय. HOOC म्हणजे कार्बोक्सिलिक ऍसिड, CH2 आणि CuOH, याच्यामध्ये टोटल 6 कार्बन आहे पहा, 6 कार्बन. नायलॉन 6 चा वन ऑफ द मोनोमर आहे हा, आणि दुसरा एक आहे ॲडिपिक ऍसिड अँड द हेक्सामिथिलीन डायमाइन. बरोबर, त्यापैकी तुम्हाला ॲडिपिक ऍसिड विचारले. ओनली ड्रॉ द स्ट्रक्चर्स, विल गेट द 1 मार्क, and write the commercial method of preparation of glucose from the starch, will get the 2 marks. Ha question 2 plus 1, that is the 3 marks question, 18 number question. Next, number 19. Write chemical reaction of following reagents on methoxyethane. आता methoxyethane आहे म्हणजे असं स्ट्रक्चर आहे पहा, CH3 then O C2H5 methoxyethane प्लस HI आणि हॉट कंडिशन मध्ये. तर हॉट कंडिशनला दोन्ही लिंकेज ब्रेकडाऊन होतात आणि देन मग इथे किती घ्यायला लागतात, टॉईस. कंपाऊंड तयार होणारे CH3I प्लस C2H5I प्लस H2O. बस एवढी रिॲक्शन तुम्हाला लिहायची होती तिथे, बाकी काहीच लिहायचं नव्हतं. हॉट कंडिशनला दोन्ही लिंकेज ब्रेकडाऊन होतात. कार्बन ऑक्सिजनच्या दोन्ही लिंकेज ब्रेकडाऊन होतात. एक मिथिल आयोडाइड तयार होतो आणि एक इथिल आयोडाइड तयार होणार आहे. नंतर PCl5 रिॲक्शन पाहता, CH3O C2H5 प्लस PCl5 then to form the CH3I प्लस C2H5I प्लस बाय प्रोडक्ट इम्पॉर्टंट आहे इथे, बाय प्रोडक्ट आहे POCl3. बस एवढंच लिहायचं आहे, POCl3. दिस इज द POCl3 इज अ बाय प्रोडक्ट. H2SO4 बरोबरची रिॲक्शन आहे ती हायड्रोलिसिस रिॲक्शन आहे. मग ती रिॲक्शन कशी लिहिणार आपण, CH3O C2H5 प्लस H2O, हायड्रोलिसिस आहे ना म्हणून H2O, डायल्यूट H2SO4. काय तर होतं, CH3OH प्लस C2H5OH. बस एवढंच लिहायचं. इथिल अल्कोहोल आणि मिथिल अल्कोहोल, मिथॅनॉल अँड इथॅनॉल. तर एवढ्या 3 रिॲक्शन तुम्ही लिहिल्या असेल, ओनली रिॲक्शन्स. तिथे तुम्ही काही लिहिलं असेल वर्डमध्ये तर वर्डला मार्क मिळणार नाहीत, रिॲक्शनला मार्क्स मिळणार आहे. लक्षात ठेवा. इफ यू राईट द आन्सर इन द फॉर्म ऑफ द रिॲक्शन्स, तर का तुम्ही रिॲक्शन्स थ्रू लिहिलं असेल देन विल गेट द तरच तुम्हाला तिथे मार्क्स मिळणार आहे. रिॲक्शनला मार्क आहे, लक्षात ठेवा. सर्वांना समजलं. देन नेक्स्ट इज द एक्सप्लेन द कटायनिक, अनायनिक अँड न्यूट्रल स्पेअर कॉम्प्लेक्सेस. तर तुम्हाला कटायनिक बद्दल विचारलंय. कटायनिक म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज, अनायनिक म्हणजे निगेटिव्ह चार्ज, न्यूट्रल म्हणजे नो चार्ज. एवढं जरी तुम्ही लिहिलं, अ कॉम्प्लेक्स हॅव्हिंग द पॉझिटिव्ह चार्ज इज नोन ॲज अ कटायनिक कॉम्प्लेक्स. The coordination complex having the negative charge is known as the anionic complex, and the coordination complex having no charge it is known as the neutral complexes. बस एवढं लिहिलं तर त्याला 1 मार्क मिळेल. अजून 1 मार्क तुम्हाला भेटणार आहे एक्झाम्पलला. तसे 2 मार्क आहे, कारण तुम्हाला टोटल 3 एक्झाम्पल्स लिहायचे, एक कटायनिक, एक अनायनिक आणि एक न्यूट्रल. आता मी काही एक्झाम्पल आपण चेक करू शकता की त्यामध्ये तुम्हाला ते एक्झाम्पल्स लिहिता आले पाहिजे. मग कोणकोणते एक्झाम्पल्स आहे त्यामध्ये, तर मी तुम्हाला कटायनिकचं एक्झाम्पल देतो. ते कोणतं लिहायचं, तर Zn झिंक अमोनिया 4 आणि ब्रॅकेटच्या बाहेर लिहायचं 2+.
2+ म्हणजे कटायनिक. किंवा तुम्ही दुसरं, आता हे कटायनिक झालं, तुम्ही असं जरी लिहिलं असेल दुसरं एक एक्झाम्पल म्हणजे कोणतं, दॅट्स CO NH3 Cl आणि देन SO4 म्हणजे SO4 मायनस झाला, कॉम्प्लेक्स ऑफ पॉझिटिव्ह चार्ज आला. अनायनिक मध्ये कोणते, तर अनायनिक कॉम्प्लेक्स मध्ये NiCN4 आणि ब्रॅकेटच्या बाहेर मायनस, किंवा K4. आता K4 प्लस झाला म्हणजे ब्रॅकेटमध्ये काय आला, निगेटिव्ह, म्हणजे FeCN6. हा कोण झाला, अनायनिक. न्यूट्रलचे कोणते एक्झाम्पल लिहायचे, तर NiCO4 निकेल टेट्राकार्बोनिल. किंवा तुम्ही हे एक्झाम्पल पण लिहिलं असेल तरी चालेल, कोणतं, PT NH3 टॉईस Cl2. बस एवढं जरी लिहिलं असेल, एक एक्झाम्पल, मी भरपूर एक्झाम्पल दिलेत तुम्हाला, 2 एक्झाम्पल दिले प्रत्येकाचे, पण 2 पैकी एक लिहिलं असेल तरी तुम्हाला तिथे 1 मार्क मिळेल. आणि एक्झाम्पलला ऍक्च्युली इथे 2 मार्क्स ठेवलेत त्यांनी, आणि डेफिनेशनला 1 मार्क्स ठेवलेत. हो, लक्षात ठेवा, आपण डेफिनेशनला 1 मार्क आहे, एक्झाम्पल कारण तिथे स्पेसिफाय केलंय ना विथ एक्झाम्पल, त्यामुळे एक्झाम्पलला 2 मार्क असेल. आणि कॉम्प्लेक्स मध्ये दॅट्स कटायनिक having the positive charge, anionic having negative charge, and neutral having the no charge. I think this is so simple, everyone attempt it. Number 21. Calculate the spin only magnetic moment of divalent cation of the 25 atomic number. मग आता 25 असेल तर 25 चं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय असेल, तर 25 चं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 3d5 असेल. 3d5 बरोबर, 3d5. मग 3d5 असेल तर त्याच्यामध्ये म्यू इज इक्वल टू लिहायचं आपल्याला अंडर स्क्वेअर रूट ऑफ द n+2 बोर मॅग्नेटॉन. मग इज इक्वल टू अंडर रूट ऑफ द 5 + 2. 5 × 7 किती होतात, 35. आणि 35चा आन्सर किती येतं, विल गेट द आन्सर 5.92. काय असणार आहे, बोर मॅग्नेटॉन. तर दिस इज युअर आन्सर. मी जर का तुम्ही इथपर्यंत लिहिलं असेल तर तुम्हाला 2 मार्क्स मिळतील ना, लक्ष द्या. बस एवढंच लिहायचंय. D5 आहे आणि D5 मध्ये म्यू इज इक्वल टू अंडर रूट ऑफ द n+2 बोर मॅग्नेटॉन, आणि दॅट्स n ची व्हॅल्यू 5 × 5 + 2 दॅट्स 35 इज इक्वल टू 5.92 बोर मॅग्नेटॉन. तर एवढं जर का तुम्ही स्टेप्स लिहिले असेल, टोटल 4 स्टेप्स आहे, 4 स्टेपला तुम्हाला 2 मार्क मिळतील. 4 स्टेप्ससाठी 2 मार्क्स. आणि देन आता अजून एक विचारला, 1 मार्कचा सब क्वेश्चन आहे, सॉल्ट ऑफ द टिटॅनियम +4. आणि टिटॅनियमचा ॲटॉमिक नंबर किती असतो, 22. आर कलरलेस का, गिव्ह रिझन. तो कलरलेस आहे, रिझन काय, त्याच्यामध्ये दॅट्स डी सबसेल काय, 0 आहे. बरोबर, त्यामुळे तुमचा आन्सर कसं पाहिजे, त्यामध्ये 3d0. रिझन काय असेल, 3d0 म्हणजे नो अनपेड इलेक्ट्रॉन. नो अनपेड इलेक्ट्रॉन कशासाठी, टिटॅनियम +4. टिटॅनियम, सॉल्ट ऑफ टिटॅनियम +4 आर कलरलेस बिकॉज इट हॅज 3d0 इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. नो अनपेड इलेक्ट्रॉन इज प्रेझेंट, देअरफॉर देयर इज अ अनपेड इलेक्ट्रॉन इज 0 किंवा नो अनपेड इलेक्ट्रॉन. एवढं जरी लिहिलं असेल तुम्ही, अनपेड इलेक्ट्रॉन नाही, बस तरी तुम्हाला 1 मार्क मिळेल. आणि 3d0 इम्पॉर्टंट 3d0 लिहिलं पाहिजे. ठीक आहे, एकदम सोपा क्वेश्चन. आता हा 21चा आय थिंक सर्वांनी सॉल्व्ह केला असेल. लॅन्थोनाइड कॉन्ट्रॅक्शन, आता ह्याबद्दल मी तुम्हाला सांगितलंय की लॅन्थोनाइड कॉन्ट्रॅक्शन करून जा, काल बऱ्यापैकी सॉल्व्ह केलंय. बरोबर, काही मुलांनी माझा कालचा व्हिडिओ झाल्यानंतर भरपूर इव्हन तो पुन्हा त्यांनी तो पाहिला असेल, अभ्यास केला असेल, त्या मुलांनी त्यांना चांगले मार्क्स भेटले असतील. हो, इव्हन त्यांना पेपर पण इझी गेला असेल. देन त्यानंतर काय विचारले, राईट द प्रिपरेशन ऑफ ऍसिटिक ऍसिड फ्रॉम द ड्राईस. आता ड्राईस म्हणजे ग्रिग्नार रिएजंट. मग ऍसिटिक ऍसिड तयार करायचं, काय घ्यायचं तुम्हाला, ग्रिग्नार रिएजंट. मग कोणता ग्रिग्नार रिएजंट घ्यायचा, CS3MgBr.
आणि प्लस ड्राईस. ड्राईस म्हणजे कोणता? दॅट्स C डबल बॉन्ड O डबल बॉन्ड O आणि देन ग्रिग्नार रिएजंट म्हणजे ड्राय इथर. ड्राय इथर बरोबर. ड्राय इथर ग्रिग्नार रिएजंट घ्या आणि त्याचं CO2 बरोबर रिॲक्शन करा. ओके, Mg कॉम्प्लेक्स तयार होतो आणि देन तुम्हाला भेटणारे ॲसिटिक ॲसिड. इथे Mg कॉम्प्लेक्स भेटन आणि शेवटच्या स्टेपला भेटन ॲसिटिक ॲसिड CH3C डबल बॉन्ड O OH. आता ॲसिटिल क्लोराईड पासून ॲसिटिक ॲसिड एकदम सोपी रिॲक्शन होते पाही. CH3C डबल बॉन्ड OCl आणि प्लस H2O. बस वॉटर मॉलिक्यूल ऍड करा. एक हायड्रोजन एक Cl CH3C डबल बॉन्ड O OH आणि प्लस HCl. बस एवढीच रिॲक्शन होती. CH3C डबल बॉन्ड OCl म्हणजे ॲसिटिल क्लोराईड. ॲसिटिल क्लोराईड प्लस वॉटर देन टू म्हणजे हायड्रोलिसिस रिॲक्शन देन टू फॉर्म ॲसिटिक ॲसिड प्लस HCl. तर इथे तुम्ही फक्त रिॲक्शन लिहायच्या होत्या. लक्ष द्या, जर का तुम्हाला ओनली रिॲक्शन लिहिता आल्या असेल तर विल गेट द 2 मार्क्स. आणि लॅन्थेनाइड कॉन्ट्रॅक्शन. लॅन्थेनाइड कॉन्ट्रॅक्शन म्हणजे काय? द ग्रॅज्युअल डिक्रीज इन ॲटॉमिक रेडियाई फ्रॉम लेफ्ट टू राईट in a lanthanide series that is 4F series is known as a lanthanide contraction. बस एवढं जर तुम्ही लिहिलं असेल तरी तुम्हाला 1 मार्क मिळेल आणि रिॲक्शनच्या 2 मार्क्स असे 3 मार्क्स. राईट द क्लासिफिकेशन ऑफ द ॲलिफॅटिक केटोन्स. आता ॲलिफॅटिक केटोनचं क्लासिफिकेशन करायचंय. मी तुम्हाला काल सांगितलं होतं की तुम्हाला केटोनचं क्लासिफिकेशन किंवा इथरचं क्लासिफिकेशन विचारतील आणि त्या दोघांचं क्लासिफिकेशन सेम आहे. त्यामध्ये तुम्हाला सिंपल किंवा सिमेट्रिकल केटोन्स आणि मिक्स किंवा अनसिमेट्रिकल केटोन बद्दल लिहायचंय. म्हणजे हे क्लासिफिकेशन कोणतं आहे माहिती आहे? ॲलिफॅटिक केटोनचं सिंपल किंवा सिमेट्रिकल आणि अजून कोणतं? मिक्स किंवा अनसिमेट्रिकल. मिक्स ऑर अनसिमेट्रिकल. बस याबद्दल लिहायचंय तुम्हाला. ॲलिफॅटिक केटोनचं क्लासिफिकेशन म्हणजे कोणतं? सिंपल सिमेट्रिकल केटोन्स. मग की त्यांच्यामध्ये काय असणार आहे? हा जो R ग्रुप असतो RC डबल बॉन्ड OR हे R ग्रुप दोन्ही सेम असेल. R आणि R ग्रुप सेम असेल त्यांना म्हणायचं सिंपल किंवा सिमेट्रिकल. आणि इफ द R अँड R डॅश ग्रुप आर डिफरंट देन इट इज नोन ॲज अ मिक्स ऑर अनसिमेट्रिकल केटोन. आणि एक एक्झाम्पल द्या तुमच्या अकॉर्डिंग टू. ॲसिटोन इज अ सिंपल. ॲसिटोन काय? सिंपल आहे. आणि इथिल मिथिल केटोन काय? मिक्स आहे. बस असं एक्झाम्पल द्या तुम्ही. तुम्हाला जे सोपं एक्झाम्पल वाटेल ते एक एक्झाम्पल तुम्ही देऊ शकता. ॲसिटोन सिंपल मध्ये आणि इथिल मिथिल केटोन मिक्स मध्ये किंवा अनसिमेट्रिकल मध्ये. आता पुढे व्हॉट इज द ॲक्शन ऑफ सोडियम हायपोआयोडाइड ऑन ॲसिटोन. ॲसिटोनवर रिॲक्शन काय होणार आहे पहा. CH3C डबल बॉन्ड OCH3 आणि प्लस NaOI सोडियम हायपोआयोडाइड. आठवते का तुम्हाला ही रिॲक्शन? ही रिॲक्शन हॅलोफॉर्म रिॲक्शन आहे. हॅलोफॉर्म आणि पर्टिक्युलरली आयोडोफॉर्म रिॲक्शन आहे. आयोडोफॉर्म म्हणजे इथे तुम्हाला कोणता कंपाऊंड तयार करायचा आहे? तर इथे कंपाऊंड तयार होणार आहे CHI3 आणि त्याचे येलो प्रिसिपेट तयार होतात CHI3 म्हणजे इथे तुम्हाला थाईस घ्यायला लागेल. थाईस बरोबर. आणि प्लस काय तर होणार आहे CH3C डबल बॉन्ड ONA CH3C डबल बॉन्ड ONA बरोबर. मग तुम्हाला इथे पण थाईस घ्यायला लागेल आणि इथे पण थाईस घ्यायला लागेल. बस रिॲक्शन बॅलन्स करताना एवढं लक्षात ठेवायचं. कशाचं याच्यामध्ये एक दॅट्स ॲसिटोन प्लस द सोडियम हायपोआयोडाइड देन टू फॉर्म द आयोडोफॉर्म. इथे तुम्हाला आयोडोफॉर्म तयार करायचा होता. सोडियम हायपोआयोडाइड म्हणजे हॅलोफॉर्म रिॲक्शन. इट इज ऑल्सो नेम ॲज अ आयोडोफॉर्म रिॲक्शन. CHI3 आयोडोफॉर्म आणि प्लस सोडियम ॲसिटेट ॲज अ बाय प्रोडक्ट. तर प्लीज लक्षात ठेवा. तर अशी रिॲक्शन तुम्हाला इव्हन CET मध्ये पण असते. डिफाईन हाफ लाईफ ऑफ द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. हाफ लाईफचा फर्स्ट ऑर्डर तुम्ही डिफाईन करा. हाफ लाईफ इज द टाइम रिक्वायर्ड टू कम्प्लीट द हाफ ऑफ द रिॲक्शन बरोबर. और इट इज द हाफ हाफ लाईफ पिरियड इट इज द टाइम रिक्वायर्ड टू कम्प्लीट द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन बिकम अ हाफ. बस एवढं लिहा 1 मार्क.
ऑब्टेन द एक्सप्रेशन फॉर हाफ लाईफ अँड रेट कॉन्स्टंट ऑफ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. आता इथे दोन्ही विचारलंय तुम्हाला, हाफ लाईफ पण विचारलंय आणि रेट कॉन्स्टंट पण विचारलंय. तर मी तुम्हाला रेट कॉन्स्टंटचं एक्सप्रेशन सांगेन. ते कॉन्स्टंट, रेट कॉन्स्टंट म्हणजे कोणता, के इज इक्वल टू 2.303 डिवायडेड बाय टी into log to the base 10 of the initial concentration A0 divided by concentration at time t. तर तुम्ही जर का असं सॉल्व्ह केलं असेल, इथपर्यंत डेरिव्हेशन आलं असेल फॉर्म्युला, तर तुम्हाला त्याचे 2 मार्क्स मिळतील. आणि हाफ लाईफचं एक्सप्रेशन काय आहे, तर हाफ लाईफ एक्सप्रेशन टी हाफ इज इक्वल टू 0.693 divided by the k. This is the equation as a half life period. Half life period is equal to 0.693 divided by k, and the rate constant is equal to 2.303 divided by t into log to the base 10 of the initial concentration A0 divided by the concentration at time t. आणि half life ची definition, half life time is the time required to complete the half of the reaction, that is to decrease the initial concentration become a half. बस एवढं जरी लिहिलं असेल तुम्ही, तर तुम्हाला इथे याचे 3 मार्क्स मिळतील. आता हा जो क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंबर 25, तर क्वेश्चन नंबर 25 मी आपल्याला सांगितलं होतं की आपल्या टेक्स्टमध्ये सॉल्व क्वेश्चन्स आहे, सॉल्व न्यूमेरिकल आहे. तर हा क्वेश्चन सॉल्व न्यूमेरिकल मधला आहे. लक्षात द्या, सॉल्व टेक्स्टमध्ये तुमच्याकडे टेक्स्ट बुक असेल तर मी सांगतो टेक्स्ट बुक मध्ये पेज नंबर 89 ड्रॉ, ओके चेक करा, 89 पेज नंबर 89 आणि त्याच्यामध्ये ऍक्च्युली हा सॉल्व मध्ये नसेल, एक्झरसाइज मध्ये, एक्झरसाइज चेक करा, एक्झरसाइज आहे का एक्झरसाइज मध्ये. तर एक्झरसाइज मध्ये पेज नंबर म्हणजे 89 ला तुम्हाला ती एक्झरसाइज दिसेल आणि त्याचं आन्सर तुमचं, ह्या क्वेश्चनचं आन्सर तुमचं एवढं आन्सर आलं पाहिजे, -239 किलो जूल पर मोल. तर दिस इज युअर आन्सर. एवढं आन्सर आलं असेल तर तुम्हाला या क्वेश्चनचे न्यूमेरिकलचे 3 मार्क्स मिळतील. क्वेश्चन थर्मोडायनॅमिक्स मधला क्वेश्चन आहे. बरोबर. आपलं जे पेज आहे, टेक्स्टबुक आहे, टेक्स्टबुक मध्ये एंडला एक्झरसाइज आहे, थर्मोडायनॅमिक्सची एक्झरसाइज आहे. तिथे एक्झरसाइज मध्ये 89 पेजला तो न्यूमेरिकल दिसेल तुम्हाला. देन त्याच्यानंतर 26 मध्ये कॅल्क्युलेट द पीएच ऑफ द बफर सोल्युशन कंपोज ऑफ 0.01 मोलर ऑफ वीक बेस BOH अँड 0.02 मोलर ऑफ इट्स सॉल्ट BA. तर हा जो क्वेश्चन आहे हा तुम्ही चेक करू शकता तुमच्या पेज नंबर मध्ये 57 नंबरला क्वेश्चन आहे, पेज नंबर 57. आणि हा क्वेश्चन सॉल्व क्वेश्चन आहे. दिस इज अ सॉल्व क्वेश्चन आहे हा. आणि तिथे त्यांच्याकडून देताना व्हॅल्यू चुकलेली आहे, लक्ष द्या, ते व्हॅल्यू मिसिंग झालेली आहे, पण ती करेक्ट व्हॅल्यू त्यांनी इथे केली 0.01 आणि 0.02. दिस इज अ करेक्ट. बरोबर. त्यासाठी फॉर्म्युला काय वापरणार तुम्ही, PKB इज इक्वल टू दॅट्स, ठीक आहे, POH इज इक्वल टू PKB प्लस, असं करू शकता. इज इक्वल टू PKB प्लस log to the base 10 of the salt concentration divided by concentration of the base. आणि कॉन्सन्ट्रेशन दिलंय, सॉल्टचं कॉन्सन्ट्रेशन 0.02 आहे. बरोबर. आणि नंतर सुरुवातीला तुम्ही PKB व्हॅल्यू कॅल्क्युलेट करू शकता. देन ह्या क्वेश्चनचं आन्सर किती आलं पाहिजे पहा. यासाठी तुमची PKB ची व्हॅल्यू सुरुवातीला कॅल्क्युलेट करून घ्या. आणि ही जी व्हॅल्यू आहे दॅट्स PKB, ती व्हॅल्यू 4.7447 आली तर तुम्हाला 1 मार्क मिळेल. त्याच्यानंतर तुम्ही PO ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करणार, PO ची व्हॅल्यू. आणि PO ची व्हॅल्यू तुमची जर का
5.0457 असेल विल गेट द अनदर 1 मार्क. आणि नंतर ॲट द एंडला तुम्हाला pH इज इक्वल टू 14 - POH हा फॉर्म्युला वापरायचा आहे. आणि इथे pH ची व्हॅल्यू तुमची 13.95 असेल तर विल गेट द अनदर 1 मार्क. तर दिस इज द 3 marks question and such a question totally okay, that's from the solve question, from the solve textbook question, page number 57. आणि तिथे तुम्हाला टोटल ओके दॅट्स अ pH ऑफ बफर सोल्युशन कॅल्क्युलेट करायचं आहे. नंबर 1 तुम्हाला सुरुवातीला pKb व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची. pKb व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली ओके द करेक्ट असेल तर 1 मार्क. स्टेपला मार्क्स मिळणार आहे, लक्षात द्या इथे स्टेप्स. जर का तुम्ही एक एक स्टेप लिहिताय, जर का तुमची pKb व्हॅल्यू करेक्ट आहे बाकी खाली रॉंग आहे तर यस 1 मार्क मिळेल. पण समजा तुमची pOH करेक्ट आहे, pOH पर्यंत करेक्ट आले तुम्ही, यस तुम्हाला 2 मार्क मिळतील. आणि तुमचं pH इज इक्वल टू पण करेक्ट आहे तर यस विल गेट द 3/3 मार्क्स. फॉर्म्युला तुम्ही नोट केला असेल फॉर्म्युला, तर फॉर्म्युलाला 1 मार्क मिळेल ना, लक्ष द्या. हो म्हणजे इथे तुम्हाला ॲडव्हान्टेज पॉईंट हा मिळेल की जर का सर्व क्वेश्चन सॉल्व्ह केला तर विल गेट द 3 मार्क्स. बट इफ यू राईट द फॉर्म्युला अँड द pKb pOH पर्यंत तुम्ही आले तर विल गेट द 2 मार्क्स. ठीक आहे. तर सर्वांना समजला. क्वेश्चन नंबर 26 इझी क्वेश्चन होता. 26 हा क्वेश्चन इझी होता, काहीच अवघड नव्हतं त्यामध्ये. देन नाउ स्टार्ट द नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 27. इन द क्वेश्चन नंबर 27 डिफाइन द फॉलोइंग टर्म्स. फॉलोइंग टर्म्स मध्ये आयसोटोनिक सोल्युशन. डिफाइन द फॉलोइंग टर्म्स आयसोटोनिक सोल्युशन. आणि आयसोटोनिक सोल्युशन्स मध्ये सेम ऑस्मोटिक प्रेशर, सेम किंवा आयडेंटिकल, सेम किंवा आयडेंटिकल किंवा इक्वल ऑस्मोटिक प्रेशर असं वर्ड पाहिजे तिथे. ऑस्मोटिक प्रेशर म्हणजे आपल्या आन्सर मध्ये आयसोटोनिक सोल्युशनची डेफिनेशन लिहिताना तुम्ही असं लिहिलं असेल द टू सोल्युशन हॅव्हिंग द सेम ऑस्मोटिक प्रेशर, द टू सोल्युशन हॅव्हिंग द आयडेंटिकल ऑस्मोटिक प्रेशर, द टू सोल्युशन हॅव्हिंग द इक्वल ऑस्मोटिक प्रेशर. तर हे तिन्ही पण वर्ड सारखेचे हा. विल गेट द 1 मार्क. डिफिनेशन 1 मार्क म्हणजे ओके आयसोटोनिक सोल्युशन 1 मार्क क्वेश्चन. ऑस्मोसिस 1 मार्क. 1 मार्क ऑस्मोसिस. ऑस्मोसिस म्हणजे काय? इट इज द स्पॉन्टेनियस फ्लो ऑफ द सॉल्वंट इनटू द सोल्युशन थ्रू अ सेमी परमेबल मेम्ब्रेन. बस एवढं लिहायचं. ऑस्मोसिस म्हणजे काय की दॅट्स अ मुवमेंट ऑफ द सॉल्वंट सॉल्वंट थ्रू द सेमी परमेबल मेम्ब्रेन इनटू द सोल्युशन. तर हा वर्ड पाहिजे आपला. म्हणजे मुवमेंट ऑफ सॉल्वंट. इट इज द मुवमेंट ऑफ सॉल्वंट किंवा पॅसेज ऑफ सॉल्वंट. आणि अजून पाहिजे कोणतं? सेमी परमेबल मेम्ब्रेन. तर त्यामध्ये हे 2-3 वर्ड पाहिजे. म्हणजे पॅसेज ऑफ किंवा मुवमेंट ऑफ सॉल्वंट नंतर थ्रू सेमी परमेबल मेम्ब्रेन फ्रॉम सॉल्वंट टू द सोल्युशन. बरोबर का? देन लक्षात ठेवा याच्यामध्ये म्हणजे हे 2-3 वर्ड जर का असेल तर विल गेट द 1 मार्क. सेमी परमेबल मेम्ब्रेन आणि मुवमेंट ऑफ द सॉल्वंट. बस हे इम्पॉर्टंट आहे. गोल्ड क्रिस्टलाइज इनटू द फेस सेंटर. आता इथे 1 मार्क आहे आणि हा टोटल क्वेश्चन 4-3 12 मार्क्सचा असेल. बरोबर. आता मग 2 मार्क राहतात इथे. दॅट्स न्यूमेरिकल. आणि हा जो क्वेश्चन आहे हा जो न्यूमेरिकल आहे हा सॉलिड स्टेटचा न्यूमेरिकल आहे. तर तुम्ही पेज नंबर चेक करू शकता. पेज नंबर 8 ला क्वेश्चन आहे हा. सॉल्व आहे. पेज नंबर 8 सॉल्व क्वेश्चन आहे. पेज नंबर 8 ला क्वेश्चन दिलाय हा. आणि हा सॉल्व क्वेश्चन आहे. डेन्सिटीचा फॉर्म्युला वापरायचा. रो इज इक्वल टू डेन्सिटी मोलर मास नंबर ऑफ ॲटम्स डिवायडेड बाय द ए क्यूब आणि देन ॲव्होगॅड्रो नंबर ऑफ ॲटम्स. ॲव्होगॅड्रो नंबर ऑफ ॲटम्स. तर याची व्हॅल्यू तुम्हाला मिळते इज इक्वल टू, जर का तुम्ही कॅल्क्युलेशन केलं विल गेट द आन्सर 19.27 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब. ओके युनिट इम्पॉर्टंट आहे. आणि किंवा काही ना असं लिहिलं असेल 19.27 इंटू 10⁻³ पण हे कशामध्ये? किलोग्रॅम पर मीटर क्यूब. किलोग्रॅम पर मीटर क्यूब. दॅट्स अ किलोग्रॅम पर मीटर क्यूब. दोन्ही आन्सर ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब लिहिलं तरी तुम्हाला त्याचं युनिटचं 1 मार्क मिळणारच आहे.
आणि तो नंबर 19.27. आपल्या टेक्स्टमध्ये हा क्वेश्चन सॉल्व आहे. सॉलिड स्टेटचं जे टेक्स्ट आहे, सॉलिड स्टेटचा चॅप्टर, त्यामध्ये पेज नंबर 8ला हा क्वेश्चन सॉल्व क्वेश्चन आहे. मी आपल्याला काल पण सांगितलं होतं की फक्त आपण सॉल्व क्वेश्चनच करून जा, बाकी कोणतेच क्वेश्चन करू नका. तर तेच क्वेश्चन येणार आहे. समजलं सर्वांना? देन ऍक्च्युली हा जो क्वेश्चन आहे, हा क्वेश्चन फेस सेंटर क्युबिक लॅटिस बद्दल विचारलाय. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. क्वेश्चन नंबर 28. राईट द मॅथमॅटिकल इक्वेशन ऑफ द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स फॉर. आय थिंक हे मी काल सॉल्व करून घेतलंय आपल्याकडून, आठवत असते ना आपल्याला? हो, आपण चेक करा एकदा. आता ज्या मुलांना मॅथमॅटिक्स नाहीये, बरोबर की नाही, मी त्यांना डायरेक्ट बायोलॉजीचा पेपर असेल, बरोबर. आणि ज्यांना मॅथमॅटिक्स आहे तर ठीक आहे, ते अभ्यास करू शकतात. पण ज्यांना नाही तर प्लीज त्यांनी काय करा, हार्डली तुमचे 2-3 तास त्यामध्ये पेपर, तो माझा ओके अदोरचा मी कालचा लेक्चर आहे तो एकदा पुन्हा पहा आपण. तर पुन्हा एकदा चेक करा, पहा. MHT-CET तुम्हाला अजून सोपी जाईल. हो शुअर. मी जो काल घेतलेला लेक्चर आहे तो एकदा तुम्ही पुन्हा एकदा पहा. त्यामध्ये मी काही लिंक्स ओके पाठवले, त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये पहा काही लिंक्स आहे. तर प्लीज त्या लिंक चेकआउट करा. त्या चॅप्टरच्या सिनॉप्सिस नोट्स आहे त्या चेक करा. आणि मी जे जे क्वेश्चन तुम्हाला सांगितले ते सर्व क्वेश्चन तुम्हाला दिसतील की कोणकोणते क्वेश्चन आलेत, बरोबर. आणि हे मी डिराईव्ह करून घेतलेला मॅथमॅटिकल इक्वेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. हा क्वेश्चन शुअर आहे की तो आला एक्झाम मध्ये 28 ओके ॲज अ क्वेश्चन नंबर 28 मध्ये. देन आणि तुम्हाला MHT-CET अजून सोपी जाईल. तर फक्त तुम्ही MHT-CETचा अभ्यास करताय, येस महाराष्ट्र बोर्ड सफिशियंट आहे. पण तुम्ही JEE नीटचा अभ्यास करता, येस तुम्हाला CBSE NCERT करायला लागेल, थोडं ॲडिशनल करायला लागेल. ठीक आहे. तर हा मी काल पण सॉल्व्ह करून घेतला. पहा, आयसोथर्मलसाठी आयसोथर्मलला टेम्परेचर कॉन्स्टंट आहे. मग टेम्परेचर जर का कॉन्स्टंट असेल तर डेल्टा यू काय असतो? 0. मग डेल्टा यू 0 मी इक्वेशन काय असतं? डेल्टा यू इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू. मग डेल्टा यू ची व्हॅल्यू 0 म्हणजे इक्वेशन काय भेटणार आहे? क्यू इज इक्वल टू मायनस डब्ल्यू, बरोबर. किंवा ऑर, तुम्ही ऑर पण लिहू शकता, मायनस क्यू इज इक्वल टू डब्ल्यू, बरोबर. आयसोथर्मल एक्सपान्शन आणि आयसोथर्मल कॉम्प्रेशन, बरोबर. देन ॲडियाबॅटिक प्रोसेस. ॲडियाबॅटिक प्रोसेसमध्ये क्यू 0 असतो. मग क्यू 0 असेल तर मॅथमॅटिकल इक्वेशन ऑफ फर्स्ट लॉ ओके फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स कोणता? डेल्टा यू इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू. ह्या इक्वेशन मध्ये जर का मी व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली तर काय भेटणार आहे? देअरफॉर द डेल्टा यू इज इक्वल टू डब्ल्यू और मायनस डेल्टा यू इज इक्वल टू मायनस डब्ल्यू. ॲडियाबॅटिक एक्सपान्शन आणि ॲडियाबॅटिक कॉम्प्रेशन. गॉट इट? तर हे मी काल पण तुम्हाला एक्सप्लेन केलंय, प्लीज चेक करा एकदा पुन्हा. डिराइव्ह द रिलेशनशिप बिटवीन द पीएच अँड पीओएच. कालचाच क्वेश्चन आहे पहा, पीएच प्लस पीओएच इज इक्वल टू 14. आणि हे कशापासून डिराइव्ह करायचं तुम्हाला माहिती ना? तर आयोनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर H प्लस घ्या इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस घ्या आणि इज इक्वल टू किती लिहा? 10⁻⁻14. अँड बाय टेकिंग द अँटीलॉग ऑफ बोथ साइड्स, बरोबर. बाय टेकिंग द अँटीलॉग ऑफ बोथ साइड्स, दोन्ही साइडचा अँटीलॉग घ्या आणि 10⁻⁻14 बिकम मायनस मायनस, बरोबर की नाही? प्लस होणार आहे. आणि अकॉर्डिंग टू डेफिनेशन ऑफ द पीएच अँड पीओएच बिकम पीएच प्लस पीओएच इज इक्वल टू 14. कारण जे लॉग असतात, ज्या लॉगच्या ओके ते लॉगचे टर्म्स असतात, त्यांचं मल्टिप्लिकेशन ॲडिशन मध्ये कन्वर्ट होतं, बरोबर. ठीक आहे. तर हा क्वेश्चन तुम्ही चेक करू शकता. पीएच अँड पीओएच इज इक्वल टू 14. देन डिफाईन द रेफरन्स इलेक्ट्रोड. आता रेफरन्स इलेक्ट्रोड म्हणजे काय? तर याची डेफिनेशन काय लिहायची पहा तुम्हाला. द इलेक्ट्रोड हॅव्हिंग फिक्स ऑर आर्बिटरी टेकन ॲज अ 0 इलेक्ट्रोड पोटेन्शियल इज नोन ॲज अ रेफरन्स इलेक्ट्रोड. बस एवढी डेफिनेशन आहे. बाकी काही लिहिलं असेल ना तुम्ही तर त्याला मार्क्स मिळणार नाही, लक्ष द्या. हो, रेफरन्स इलेक्ट्रोड इज द इलेक्ट्रोड whose value is arbitrary okay whose value fixed or arbitrary taken as a 0 is termed as a reference electrode or whose value is exactly known. असं पण लिहू शकता. reference electrode is the electrode whose value is exactly known is known as a reference electrode.
राईट फंक्शन ऑफ सॉल्ट ब्रिज. तर फंक्शन ऑफ सॉल्ट ब्रिज मी काल पण घेतलं होतं हा क्वेश्चन. सॉल्ट ब्रिज कनेक्ट द टू हाफ सेल, इट अवॉइड द डायरेक्ट डिफ्युजन बिटवीन द टू दॅट्स अ सेल and it maintains the electrical neutrality between the two half cells. सॉल्ट ब्रिज फंक्शन विचारलेत, फक्त फंक्शनच लिहा. आणि हा जो क्वेश्चन आहे ड्रॉ नीट लेबल डायग्राम ऑफ स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड SHE, तर तुम्ही चेक करू शकता डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मी ओके इलेक्ट्रोकेमिस्ट्री बद्दल दिलंय, मी फ्रंटलाच तो हे ठेवलेला आहे डायग्राम ऑफ द सिंपल दॅट्स अ स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोडची डायग्राम. तर मी काल पण सांगितलं होतं की आपण डायग्राम करून जा. इलेक्ट्रोकेमिस्ट्रीच्या 4 डायग्राम आहे, त्यांच्यापैकी एक डायग्राम शुअर असेल आणि ती स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोडची. ठीक. आणि इथं तुम्ही ड्रॉइंग करताना पेन्सिलचा वापर केला असेल, लेबलिंग पेन्सिलनं केलं असेल तर येस विल गेट द 2 मार्क्स. तर हा क्वेश्चन डिफाईन द रेफरन्स इलेक्ट्रोड हा 1 मार्कला, म्हणजे 1 मार्कला रेफरन्स इलेक्ट्रोडची डेफिनेशन, 1 मार्क रेफरन्स इलेक्ट्रोड. सॉल्ट ब्रिज साठी 1 मार्क आणि लेबलसाठी डायग्रामसाठी 2 मार्क्स. तर हे असं डिस्ट्रीब्युशन आहे मार्क्सचं. रेफरन्स इलेक्ट्रोड 1 मार्क, फंक्शन ऑफ सॉल्ट ब्रिज 1 मार्क आणि डायग्राम 2 मार्क. एक्सप्लेन मेटर डिफिशियन्सी डिफेक्ट. आता तुम्हाला मेटर डिफिशियन्सी डिफेक्ट ओके तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे. म्हणजे कोणता? तर मेटर डिफिशियन्सी डिफेक्ट म्हणजे एक्झाम्पल देतो मी तुम्हाला. एक्झाम्पल कोणतं एक्झाम्पल आलं पाहिजे? तर निकेल NI. इव्हन तुम्ही सॉल्व पण केला असेल हा क्वेश्चन, तर त्यामध्ये निकेल 0.97 आणि O 1.00. डायग्राम आहे पहा आपल्या टेक्स्ट मध्ये. निकेल आणि ऑक्सिजन, निकेल ऑक्साईड. एक्झाम्पल काय? निकेल ऑक्साईड आणि तिथे निकेल 0.97 आणि ऑक्सिजन 1.00. एक्सप्लेन म्हणले त्यामुळे डायग्राम ड्रॉ करायचे, लक्ष द्या. एक्सप्लेन म्हणले ना, मग त्यामुळे डायग्राम ड्रॉ होणार तिथे, मग त्याला 2 मार्क मिळतील. इथे 2 मार्क मिळणार आहे. मग हा फॉर्म्युला लिहायला 1 मार्क आणि ती डायग्राम ड्रॉ करायची. टेक्स्टमध्ये डायग्राम आहे पहा, निकेलमध्ये 1 निकेल मिसिंग दाखवायचा कुठेतरी आणि ऑक्सिजन सर्व दाखवायचे. राईट द केमिकल इक्वेशन फॉर प्रिपरेशन ऑफ सल्फर डायऑक्साइड फ्रॉम सल्फर. आता हा क्वेश्चन पहा किती इझी क्वेश्चन आहे. सल्फर सॉलिड प्लस O2 गॅसेस हिटिंग करा and then to give the SO2 gases. आय थिंक हा क्वेश्चन एकदम प्रिमियर क्वेश्चन आहे, बेसिक क्वेश्चन आहे की जो क्वेश्चन तुम्ही पहिल्यापासून शिकत आले असणार आहे. सल्फर प्लस ऑक्सिजन. इफ यू बर्न द सल्फर इन द ॲटमॉस्फिअर देन टू फॉर्म द सल्फर डायऑक्साइड. सल्फर प्लस ऑक्सिजन टू यूज द SO2 गॅसेस, सॉलिड स्टेट, गॅसेस स्टेट अँड द गॅसेस स्टेट. लिहिलं असेल तर तुम्हाला 1 मार्क मिळेल ना. मग केमिकल इक्वेशन फॉर प्रिपरेशन ऑफ सल्फर फ्रॉम ओके सल्फर डायऑक्साइड फ्रॉम सल्फर, तर इथे तुम्हाला 1 मार्क असेल. ह्या इक्वेशनला 1 मार्क. आता 1 मार्क कसा पहा? राईट युजेस ऑफ सल्फर. आता लक्ष द्या, यांच्याकडून एक मिस्टेक झाली. ऍक्च्युली सल्फर ते प्रिंटिंग झालेले पेपर पाठवत सल्फर आहे, त्याच्या पुढे त्यांच्याकडून ड्रॉ करायचं राहिलं सल्फर डायऑक्साइड. हो, राईट द युजेस ऑफ सल्फर नाही तर राईट द युजेस ऑफ सल्फर डायऑक्साइड पाहिजे. मग तुम्ही लिहिलेत का सर्वांनी सल्फर डायऑक्साइडची युजेस? त्यामध्ये रिफायनिंग ऑफ पेट्रोलियम, ब्लिचिंग, त्याच्यानंतर अँटी क्लोर. नेक्स्ट इज अ प्रिझर्वेटिव्ह. इट इज यूज टू मॅन्युफॅक्चर द सल्फ्युरिक ऍसिड अँड लिक्विड सल्फर डायऑक्साइड यूज ॲज अ सॉल्वंट. असे टोटल 5-6 यूज आहे. 5-6 पैकी एक जरी लिहिला असेल तरी तुम्हाला 1 मार्क युजेस साठी मिळेल. कोणकोणते? तर त्यामध्ये नंबर 1 रिफायनिंग ऑफ पेट्रोलियम, ब्लिचिंग ऍक्शन. नंबर 2 कोणतं? दॅट्स अ प्रिपरेशन ऑफ H2SO4. नेक्स्ट इज अ सॉल्वंट, लिक्विड SO2 यूज ॲज अ सॉल्वंट. यांच्यापैकी एक जरी लिहिलं असेल ना, एक, तरी तुम्हाला 1 मार्क मिळेल ना, कारण तुम्हाला एकच यूज अपेक्षित आहे, एकासाठी 1 मार्क असेल. पुढे राईट केमिकल रिएक्शन फॉर द फॉलोइंग कन्व्हर्जन्स. आता फॉलोइंग कन्व्हर्जन काय विचारलंय पहा. हा जो क्वेश्चन आहे इथिल ब्रोमाइड टू इथिल मिथिल इथर, हा क्वेश्चन मी काल पण सॉल्व्ह केला होता. हा विल्यमसन इथर सिंथेसिस आहे. मग इथिल ब्रोमाइड घ्यायचा आहे तुम्हाला. इथिल ब्रोमाइड म्हणजे कोणता फॉर्म्युला? तर CS3Br इथिल ब्रोमाइड प्लस
ओके, इथिल मिथिल इथर तयार करायचं आहे ना, मग इथं करा काय घ्या तुम्ही, दॅट्स C2H5ONA आणि देन हिटिंग करा. विल्यमसन इथर सिंथेसिस. मग काय तर होतं, सोडियम ब्रोमाइड रिमूव्ह होणार आणि तयार होणार CH3O C2H5 आणि प्लस काय असणार आहे NaBr. विल्यमसन इथर सिंथेसिस रिॲक्शन काय, ही विल्यमसन इथर सिंथेसिसची रिॲक्शन आहे. आपण जर का तिथं लिहिलं असेल विल्यमसन इथर सिंथेसिस तर तुम्हाला मग अर्धा मार्क एक्स्ट्रा मिळू शकेल. एक्स्ट्रा म्हणजे रिॲक्शन तुम्ही लिहिताय आणि विल्यमसन इथर सिंथेसिस लिहिताय. इथिल ब्रोमाइड घ्यायचं आणि देन सॉरी माझ्याकडून एक मिस्टेक झाली, थांबा एक मिनिट, सॉरी. हो, इथे काय करायला लागेल, इथे इथिल ब्रोमाइड घ्यायला लागेल आणि इथे हा कंपाऊंड थोडा चेंज करतो मी. इथिल ब्रोमाइड दिलंय ना, म्हणजे हा घ्यायला लागेल C2H5Br आणि इथं घ्यायला लागेल सोडियम मिथॉक्साइड. हो, आता बरोबर झालं पा. इथिल ब्रोमाइड आहे ना, इथिल ब्रोमाइड आणि प्लस सोडियम मिथॉक्साइड, करेक्ट. विल्यमसन सिंथेसिस. पुढे इथिल ब्रोमाइड टू इथिन. मग आता इथिल ब्रोमाइड घ्या आपण CH3CH2Br प्लस त्याची रिॲक्शन कशाबरोबर करा, KOH बरोबर, KOH. पण KOH घेताना काय घ्या, अल्कोहोलिक घ्या, अल्कोहोलिक. इलिमिनेशन करायचे ना, मग तयार काय होणार आहे, इथिन म्हणजे CH2 डबल बॉन्ड CH2 प्लस KBr, काय तर राहणार आहे KBr आणि प्लस H2O. डिहायड्रोहॅलोजिनेशन रिॲक्शन. रिॲक्शन कोणती ही, डिहायड्रोहॅलोजिनेशन रिॲक्शन, बीटा एलिमिनेशन रिॲक्शन. अल्कोहोलिक KOH पाहिजे तुम्हाला, अल्कोहोलिक KOH विल गेट द इथिन, अल्किन तयार होतो. नेक्स्ट इज अ ब्रोमोबेन्झिन टू टोलिन. आता रिॲक्शन काय करायचे पहा, ब्रोमोबेन्झिन पासून टोलिन बनवायचंय. मग रिॲक्शन घ्यायचे आपण बेन्झिन आणि बेन्झिन मध्ये दॅट्स ब्रोमिन Br आणि टोलिन बनवायचं आहे. मग काय घ्यायचं, प्लस CH3Br घ्या आणि प्लस टॉईस सोडियम मेटल घ्या. ड्राय इथर. कोण सांगेन रिॲक्शन काय, ही रिॲक्शन वर्ड्स फिटिक रिॲक्शन आहे. ही रिॲक्शन कोणती आहे, वर्ड्स फिटिक रिॲक्शन, वर्ड्स फिटिक रिॲक्शन. मग काय तर होतं, सोडियम NaBr बाय प्रोडक्ट तयार होईल NaBr टॉईस प्लस टॉईस NaBr हा बाय प्रोडक्ट आहे आणि बेन्झिनला डायरेक्ट मिथिल ग्रुप अटॅच होणार आहे. हा जो CH3 ग्रुप आहे हा डायरेक्ट ब्रोमिनच्या तिथे अटॅच होणार आहे. म्हणजे काय तर होणार आहे टोलिन, बेन्झिन आणि बेन्झिनला तुम्ही मिथिल अटॅच केला, बेन्झिन मिथिल नोन ॲज अ टोलिन, बरोबर. रिॲक्शनचं नाव काय, ह्या रिॲक्शनचं नाव वर्ड्स फिटिक रिॲक्शन. वर्ड्स फिटिक रिॲक्शन, सोडियम मेटल वापरायचं आहे, सोडियम मेटल वर्ड्स फिटिक रिॲक्शन. आता पुढे तुम्हाला अजून कोणती रिॲक्शन दिली आहे, दॅट्स क्लोरोबेन्झिन टू बायफिनिल. आता ही रिॲक्शन तर पहा, क्लोरोबेन्झिन टू बायफिनिल, ठीक आहे. तर ही रिॲक्शन कशी तयार करायची पहा, तुम्ही बेन्झिन घ्या आणि तिथे Cl अटॅच करा, Cl. पण हे घेताना किती घ्या, हे घेताना टॉईस घ्या, टॉईस प्लस टॉईस सोडियम मेटल घ्या आणि देन ड्राय इथर, ड्राय इथर. ड्राय इथर घेतलं तुम्ही तर काय राहणार आहे, ही रिॲक्शनचं नाव काय असेल, या रिॲक्शनचं नाव आहे फिटिक रिॲक्शन. दिस इज अ फिटिक रिॲक्शन. म्हणजे ही जी 4 नंबरची रिॲक्शन आहे ती फिटिक रिॲक्शन आहे. नंबर 3 ची विचारली ती कोणती आहे, वर्ड्स फिटिक आहे, वर्ड्स फिटिक. नंबर 1 रिॲक्शन कोणती आहे, विल्यमसन सिंथेसिस, विल्यमसन सिंथेसिस. आणि नंबर 2 कोण आहे, डिहायड्रोहॅलोजिनेशन रिॲक्शन, दॅट इज बीटा एलिमिनेशन, बीटा एलिमिनेशन किंवा डिहायड्रोहॅलोजिनेशन. आता पहा कोणता, क्लोरोबेन्झिन प्लस सोडियम मेटल ड्राय इथर, कोणती रिॲक्शन, फिटिक रिॲक्शन. मग तिथे टॉईस क्लोरीन आहे आणि NaCl रिमूव्ह होणार आहे, कोणता टॉईस NaCl रिमूव्ह होणार आहे. मग इथे काय होणार आहे, बेन्झिन आहे आणि परत दुसरी बेन्झिन रिंग.
याला म्हणायचं बायफिनिल. बायफिनिल आपण चेक करा, मी काल जेवढे पण याच्यामध्ये रिॲक्शन घेतले होते तर सर्व रिॲक्शन ॲज इट इज विचारल्यात आणि ॲज इट इज क्वेश्चन ते त्यामध्ये तुम्हाला दिसतील. इवन तो 5 hours जो व्हिडिओ आहे तो जर का तुम्ही चेक केला तर विल गेट द अनदर ओके दॅट्स अनदर क्वेश्चन विच इज रिलेटेड टू द MHT-CET ऑल्सो. त्यामुळे तुम्हाला MHT-CET पण इझी वाटेल आणि बाकीचे हे क्वेश्चन्स. तर एक सुद्धा क्वेश्चन यामध्ये अवघड नव्हता. हो, सर्व क्वेश्चन एकदम फाईन होते आणि तुम्हाला प्रॉपर त्याचा आन्सर तुम्हाला लिहायला पाहिजे. फक्त एकच न्यूमेरिकल मला असं वाटतं थर्मोडायनॅमिक्सचा न्यूमेरिकल की जो मिथिल अल्कोहोलचा दिलाय मिथॅनॉल, तोच काही मुलांना अवघड वाटला असेल, पण मे बी तो हिज लॉवर डिपेंड आहे, हिज लॉ ऑफ कॉन्स्टंट समेशन, की एन्थॅल्पी कशी कॅल्क्युलेट करता तुम्ही, एन्थॅल्पी ऑफ प्रोडक्ट्स मायनस एन्थॅल्पी ऑफ द रिएक्टंट मध्ये, आणि तो जो फॉर्म्युला होता हिज लॉ, तर हिज लॉ मध्ये इक्वेशन काय करायचे तुम्हाला मॅथमॅटिकली ऑपरेट करायचे होते. मी रिव्हर्स करा, ऍड करा, मल्टिप्लाय करा, बरोबर की नाही. हिज लॉ ऑफ कॉन्स्टंट समेशन. आणि नंतर सॉलिडचा एक न्यूमेरिकल होता डेन्सिटीचा, बरोबर. मी थोडं लॉंग कॅल्क्युलेशन बद्दल म्हणशान तर फक्त 2च प्रॉब्लेम होते न्यूमेरिकल की ते लॉंग कॅल्क्युलेशनला होते. मी तिथे तुमचा थोडा वेळ गेला असेल. ऑदर रिॲक्शन एकदम इझी होत्या. हो, म्हणजे पेपर हा इझी टू मॉडरेट होता, इझी टू मॉडरेट. म्हणजे तुम्हाला आउट ऑफ द 70 तर तुम्हाला 60+ मार्क्स मिळाले. काहीच अवघड म्हणजे काहीच त्यामध्ये अवघड नसावं. 60+ मार्क्स आणि 60+ मार्क्स तुम्हाला इथे भेटले जर का तुम्ही काउंट केले तर इथे जर का तुम्हाला 60 आणि प्रॅक्टिकल, बरोबर. देन म्हणजे तुम्हाला जर का इथे आउट ऑफ 70 इथे जर का 60 मार्क्स असतील, 60 आणि प्रॅक्टिकलला 30, तर आउट ऑफ 30 तुम्हाला जर का 25 मार्क्स असेल, बरोबर, तर विल गेट द स्कोर 185चा स्कोर मिळेल तुम्हाला. 85 आणि गुड स्कोर आहे हा. 85 स्कोर इज अ गुड स्कोर, बरोबर की नाही. म्हणजे तुम्हाला काय इंजिनिअरिंग करायचं आहे, मेडिकल इंजिनिअरिंग तुम्हाला ग्रुप बनवायचं आहे, तर 85 केमिस्ट्रीला मिळाले, भरपूर झाला केमिस्ट्री. काहींना आउट ऑफ पर मार्क्स असतील, बरोबर. तर प्लीज आता मला आपण रिप्लाय करा आणि सांगा प्लीज आपल्याला किती मार्क्स मिळू शकतात. तर तुमच्याकडे पेपर आहे, हो आपल्याकडे पेपर आहे, तुम्ही मार्क केलेत, MCQs मार्क केलेत, नंतर तुम्ही थेरी मार्क केले असेल, 1 मार्कचे थेरी मार्क केले असेल, बरोबर. तर प्लीज मला आपण सांगा की हाऊ मच मार्क्स तुम्हाला मार्क्स किती मिळू शकतात, किंवा इझी वाटला सेशन. आणि कालचा जो व्हिडिओ अटेंड केला आपण, ज्या मुलांनी कालचा व्हिडिओ अटेंड केला प्लीज त्यांनी पण रिप्लाय द्या की तो युजफुल वाटला का आपल्याला. यस इट इज यूज, ओके दॅट्स इट, हेल्पफुल. ओके, देन सर्वांनी चेक केले आन्सर आपले MCQs आन्सर. तर पहा जे ओके लेट सेशनमध्ये जॉईन झाले असतील तर प्लीज त्यांना मी पुन्हा एकदा सांगेन आन्सर कोणते असणार आहे. ओके, 1 नंबर क्वेश्चन ऑप्शन आहे, म्हणजे 1 नंबर जो MCQs आहे त्याचं सी ऑप्शन करेक्ट आहे. 2 नंबर क्वेश्चन त्याचं A ऑप्शन करेक्ट आहे, मोलॅरिटी. नंबर 3 आहे त्याचं फ्युजन इज द करेक्ट आन्सर, B नंबर ऑप्शन इज द करेक्ट फ्युजन. नंबर 4th that's C option, Mn manganese is the correct. Number 5th C option is the correct, Na3FeCN6. Number 6 A option is the correct, A option is the phenol. Number 7th silver nanoparticles, B option is the correct, silver nanoparticle. Number 8 amide, A option is the correct, amide. Number 9th
ऑप्शन नंबर बी 0.737. B option is the correct. Number 10th, B option is the correct. 1.34 into 10 raised to minus 2 is the correct answer. ठीक आहे, चला सर्वांना समजलंय. देन याच्यानंतर ओके कोणतं एक नंबर आहे की शॉर्ट आन्सर, व्हेरी शॉर्ट मध्ये अल्किल आयसोसायनाइड. 2 नंबर मध्ये 2,4 डायनायट्रोफिनिल हायड्राझोन. नंबर 3 नायलॉन 2 नायलॉन 6. नंबर 4 मॉलिक्युलॅरिटी 2. नंबर 5 मॅग्नेशियम सेलिनाइड MgSe. एवढं जरी लिहिलं तरी तुम्हाला चालेल ना, Mg प्लस Se MgSe मॅग्नेशियम सेलिनाइड. बस एक मार्कला तेवढंच लिहायचंय, बाकी काही लिहायचं नाही. नंबर 6 कोऑर्डिनेशन आयसोमेरिझम. नंबर 7 कोबाल्ट थोरियम अलॉय. नंबर 8 0.0261 मोल पर डेसिमीटर क्यूब. बस एवढं जर का तुम्हाला लिहिता आलं असेल तर तुम्हाला हे 8 मार्क्स आणि MCQ चे टोटल किती 10 मार्क्स, तर विल गेट द 18 मार्क्स. टोटल 18 मार्क्स मिळतील ना, आणि हे 18 मार्क्स शुअर असतील तुमचे. हो, 18 मार्क्स मध्ये काही रिडक्शन होणार नाही. आणि बाकीचे जे क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह केलेत, पुढचे थेरॉटिकल क्वेश्चन जे सॉल्व्ह केलेत त्यांच्यामध्ये तुम्ही डेफिनेशन लिहिले असेल तर 1 मार्क आहे. डायग्राम ड्रॉ केले असेल तर 2 मार्क्स मिळतील तिथे. लेबलिंग केलं असेल व्यवस्थित, बरोबर. देन सर्वांनी कॅल्क्युलेशन केलंय का आपण, का करताय कॅल्क्युलेशन? अजून कॅल्क्युलेशन चालू आहे. ओके, प्लीज टेल मी अबाउट दोज हॅव्हिंग द मॅक्झिमम स्कोर. हा प्लीज, मॅक्झिमम स्कोर असेल तर प्लीज आपण सांगू शकता. ओके, 70 मार्क्स आउट ऑफ 100. गुड गुड स्कोर, छान स्कोर चांगला आहे आपला. सबीर 70/100. ओके, 100/70 मार्क्स. गुड, छान. +70 जरी असेल, 70+ तरी चांगला स्कोर आहे. 70+, 60+ तर ठीकच आहे, कारण तुमचं पूर्ण सेशन आता कॉलेज पण ऑनलाईन आहे, बरोबर की नाही. ऑफलाईन तुमचे लेक्चर झाले नाही, पण ओव्हरऑल एक गोष्ट चांगली झाली की तुम्हाला केमिस्ट्री समजली. ओके, बाय इट मे बी इट फ्रॉम ऑनलाईन सेशन्स, यूट्यूब सेशन्स और एनी अदर सोर्सेस, बरोबर. ऑफलाईन क्लासेस तुमचे कॉलेजेस झाले नाही, प्रॅक्टिकल झाले नाही, बरोबर. तुमच्या प्रॅक्टिस टेस्ट कमी झाल्या असतील किंवा झाल्याच नाही, बरोबर. म्हणजे ॲट द एंड म्हणजे 2 मंथमध्ये तुम्ही अभ्यास केलाय, शेवटच्या 1 महिन्यामध्ये, 1-2 महिन्यामध्ये, की जेव्हा एक्झामचं शेड्यूल डिक्लेअर झालं तेव्हा तुम्ही अभ्यास केलेला आहे, बरोबर. आणि गुड, म्हणजे जर का तुमचा तरी पण तुम्हाला हाफ ऑफ द मार्क्स मिळतात. म्हणजे जरी तुम्ही पास जरी झाले तरी चांगली गोष्ट आहे. काही मुलांना, बरोबर की नाही, कारण म्हणजे जर का ओके ग्रामीण भागामध्ये कॉलेजेस स्टार्ट होणं किंवा त्यांना ते स्टडी मटेरियल भेटणं अवघड असतं मुलांना, किंवा ते प्रॉपर नॉलेज भेटणं, नोट्स भेटणं, कारण याच्यामध्ये नोट्स अतिशय इम्पॉर्टंट पार्ट राहतो. हो, म्हणजे केमिस्ट्रीबद्दल सांगायचं म्हणजे की प्रॉपर नोट्स पाहिजे आपल्याला. हो, जर का तुमच्याकडे प्रॉपर नोट्स असतील, पिन पॉईंट नोट्स असतील तर यस, तुमचं हाफ ऑफ द सक्सेस इथंच आहे तुमचं. लक्ष द्या, म्हणजे कोणती पण एक्झाम तुम्हाला क्रॅक करायची असेल. हो, आता तुम्ही नीट JEE मेन देणार आहे, आता तुमच्याकडे 2 दिवस आहेत. मॅथमॅटिक्सचं प्रिपरेशन करायला 2 दिवस आहे, बरोबर. आणि त्याच्यानंतर बायोलॉजीचं प्रिपरेशन करणार तुम्ही, त्यामुळे तुमच्या हातामध्ये 3 दिवस आहे. म्हणजे आजचा 1 आणि उद्याचे 2, परत 4 दिवस आहे, बरोबर की नाही. त्यामुळे इथून पुढे कोणतं पण प्रिपरेशन तुम्ही कॉम्पिटिटिव्ह एक्झामिनेशन करायचं असेल तर प्रॉपर नोट्स तयार ठेवा स्टार्टिंगपासून. म्हणजे तुम्ही वर्षभर काय केलं की नोट्स बनवल्या नाहीत, बरोबर की नाही, आणि ॲट द एक्झाम डिक्लेअर झाली मग नोट्स गोळा करायचा प्रयत्न केला,
पण ठीक आहे, ज्या पण नोट्स भेटल्या त्या कमी वेळापुरत्या तुम्ही रिवाईज केल्या, चांगल्या पद्धतीनं रीड केल्या आणि त्यांच्या पुन्हा मे बी कन्फ्युजन, बरोबर की नाही, म्हणजे क्वेश्चन प्रॉपर आहेत की नाही, बरोबर. त्यामुळे बराचसे ओके त्यामध्ये बराचसा कन्फ्युजन पार्ट क्रिएट झाला. पण ठीक आहे, आता एक एक मी सांगेन आपल्याला की MHT-CET ची एक्झामिनेशन ही तुमची शुअर ओके मेच्या एंडिंगला किंवा जूनच्या फर्स्ट वीकमध्ये होऊ शकेल. मे एंडिंग किंवा जूनचा फर्स्ट वीकमध्ये तुमची MHT-CET एक्झाम होऊ शकेल. त्याच्यानंतर नीटची एक्झामिनेशन ही ऑगस्टमध्येच होऊ शकेल, जुलै किंवा ऑगस्ट. जर का करोनाची सिच्युएशन अशीच राहिली सध्याची चालू येते तर मग ऑगस्टमध्ये जाईन, पण ऑगस्टच्या पुढे जाणार नाही एक्झाम. ऑगस्ट इज द लास्ट, ऑगस्ट आणि जुलै एंड, तर तिथे तुमची नीटची एक्झाम होऊ शकेल. आणि नीटची एक्झाम ही ऑफलाईनच होणार आहे, सिंगल पेपर ऑफलाईन पेपर असेल आणि सेम पॅटर्न क्वेश्चन असणार आहे, गेल्या वर्षी जो होता तोच. दुसरी गोष्ट, तुम्हाला MHT-CET हे लास्ट वीक ऑफ मे मध्ये किंवा फर्स्ट वीक ऑफ जूनमध्ये होऊ शकेल. देन त्याच्यानंतर JEE-Main चे 2 अटेम्प्ट्स आहे तुम्हाला यावर्षी. गेल्या वर्षी 4 अटेम्प्ट होते, यावर्षी 2 अटेम्प्ट्स आहे. तर काही मुलांनी फॉर्म भरले असतील, ज्यांनी भरले नाही तर प्लीज भरा, कारण 1 महिन्यानंतर तुमचा फर्स्ट अटेम्प्ट येतोय, त्यामुळे कमी वेळ मिळतो इंजिनिअरिंगसाठी JEE-Mainला. आणि त्याच्यानंतर 1 मंथ आफ्टर तुम्हाला सेकंड अटेम्प्ट मिळणार आहे. आणि JEE-Mainची पण एक्झाम विदिन टाइमच होणार आहे, त्यामुळे प्लीज ते एक लक्षात ठेवा आपण. आणि MHT-CET ची तयारी करताना तुम्ही 12चा कम्प्लीट सिलेबस करा. ओके, तुम्ही 12चा कम्प्लीट सिलेबस केला तर तुम्हाला 40 मार्क्स मिळतील MHT-CETला, कारण टोटल 40 मार्क्सचं वेटेज ठेवलंय आणि 10 मार्क्सचं वेटेज हे 11ला ठेवलंय. त्यामुळे तुम्ही 12चा सिलेबस आहे तो आता जो तुम्ही अभ्यास केलाय बोर्डसाठी, तर प्लीज ते विसरू नका. आपण त्याची कॉन्स्टंटली रिव्हिजिंग करत राहा. आणि काय करा, इथून मागचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहे ते सॉल्व्ह करत जा. मी याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला गेल्या वर्षीचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहे, मी 2021चे, तर ते सर्व त्यामध्ये प्रोव्हाइड केलेत. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, बायोलॉजी, अलॉंग विथ मी केमिस्ट्रीचे 2013 to 2021चे पण PYQs प्रोव्हाइड केलेत. त्यामुळे तुम्ही पाहू शकता की त्यामध्ये प्लेलिस्टमध्ये दिसेल तुम्हाला. तर प्लीज ते एक व्हिडिओ तुम्ही पहा, वेळ तुम्हाला नंतर वेळ असेल तेव्हा पहा आणि मेक अ नोट, त्याची एक नोट बनवा तुम्ही. आणि ते क्वेश्चन तुम्ही कॉन्स्टंटली ऑब्झर्व केले तर रिपिटेशन क्वेश्चन दिसतात तुम्हाला, गेल्या वर्षी पण ह्या वर्षी पण. आणि गेल्या वर्षी पण 25% रिडक्शन होतं, ह्या वर्षी पण 25% रिडक्शन आहे. तेव्हा प्लीज तुम्हाला अभ्यास तर 75% सिलेबसच करायचा आहे MHT-CETला. तेव्हा प्लीज MHT-CETला जास्तीत जास्त मार्क्स मिळवा. म्हणजे मी तर म्हणे की जेवढा अभ्यास आतापर्यंत केला नसेल तर तो येणाऱ्या ह्या 2-3 महिन्यामध्ये करा. हो, येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये जोरात अभ्यास करा, फुल स्ट्रेंथनं अभ्यास करा. आणि MHT-CET मध्ये केमिस्ट्रीमध्ये 45+ मार्क्स मिळवायचा प्रयत्न करा. 45 आणि मिळतात, इझी मिळतात. मी त्यामध्ये क्वेश्चन टाकलेत पहा, गेल्या वर्षीचे क्वेश्चन्स आहे ह्या चॅप्टरचे केमिस्ट्रीचे. तुम्ही जस्ट एकदा चेक करा बरं, तुम्हाला वेळ असेल ना तर जस्ट फक्त 10-1 मिनिटामध्ये जस्ट तो व्हिडिओ पहा. प्रत्येक चॅप्टरचे MCQs दिसतील तुम्हाला, चॅप्टर वाईज MCQs आहे. इव्हन गेल्या वर्षीचे PYQ सिरीज पण टाकली मी. जस्ट एकदा चेक करा तुम्ही किती क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. आणि जे आता तुमच्याकडे सध्या जे नॉलेज आहे त्याच्या अकॉर्डिंग टू तुम्ही केमिस्ट्रीमध्ये जे 40 मार्क्सचे क्वेश्चन्स आहे 12चे सिलेबसचे, त्यांच्यापैकी 20 MCQs तुम्ही इझी सॉल्व्ह करू शकता. म्हणजे तुमचा 50% अभ्यास झालेला आहे, 20 मार्क्सचा अभ्यास MHT-CETचा झाला आहे. तुम्हाला हार्डली अजून 20 मार्क्सचा अभ्यास करायचा आहे आणि तो फक्त MCQsला करायचा आहे, कारण तुम्हाला MCQ सोपे वाटतात, बरोबर की नाही, रॅदर दॅन द रायटिंग द गिवन थिंग्स, फॉर्म्युला, कॅल्क्युलेशन, रिॲक्शन लिहिण्यापेक्षा रिॲक्शन ओळखायला सोपी वाटते, बरोबर. मी आयडेंटिफाय द रिॲक्शन, कारण 4 ऑप्शन असतात त्यामध्ये, बरोबर. त्यामुळे तो इझी असतो. तर प्लीज त्या अकॉर्डिंग टू तुम्ही स्टडी करा. विदिन 2 to 3 months तुम्हाला चांगला स्कोर मिळेल. आणि MHT-CET मध्ये तुम्हाला 95% प्लस मिळतील. हो, 95% प्लस. लक्षात ठेवा, जास्तीत जास्त केमिस्ट्रीमध्ये स्कोर करायचा प्रयत्न करा. म्हणजे फिजिक्स आणि मॅथमध्ये जरी कमी झाला तरी यस, त्यांचा क्युम्युलेटिव्ह इफेक्ट हा असेल की तुमचा 95% अबावच असेल स्कोर. आणि 95% अबाव स्कोर असेल तर तुम्हाला इंजिनिअरिंगला, मेडिकलला, गव्हर्नमेंट कॉलेज इझी मिळू शकेल. किंवा फार्मसी, तुम्हाला फार्मसी करायची असेल
तर फार्मसीला तुम्हाला बेस्ट कॉलेज मिळू शकेल. ठीक आहे, चालेल. मी थांबतो इथे. थँक्यू सो मच फॉर जॉईनिंग माय चॅनल. अँड प्लीज लाईक माय व्हिडिओज, कमेंट and then share among your friends, and please subscribe my channel. आपल्या मित्रांना सांगा. आणि मी आता पुढे MHT-CET ची सिरीज पण देणार आहे तुम्हाला, तर प्लीज आपण चेक करा. तुम्ही चेक करत राहा की आता तुमचे बोर्डचे एक्झाम झाले तर मी तुम्हाला MHT-CET ची पण सिरीज देणार आहे, चॅप्टर वाईज सिरीज देणार आहे. तर ॲट द इव्हिनिंग म्हणजे एव्हरी इव्हिनिंगला मी तुम्हाला एक चॅप्टरचे MCQs घेणार आहे. हो, डेली. म्हणजे तुमच्या आता बायोलॉजीचा पेपर संपला त्याच्यानंतर आपण काय करू की 1-2 दिवसानंतर मी तुम्हाला प्रत्येक चॅप्टर म्हणजे हॅलोजन डेरिव्हेटिव्ह, बरोबर, मग हॅलोजन डेरिव्हेटिव्हचे एक MCQs घेणार, एक चॅप्टर. मग तुम्ही त्याचा अभ्यास करा. 2-3 दिवस मध्ये वेळ देईन, त्याचा अभ्यास करा. त्याची टेस्ट सिरीज पण देईन मी तुम्हाला. तर ऑनलाईन व्हिडिओज टेस्ट सिरीज तुम्ही चेक करू शकता. तर तिथे म्हणजे एक चॅप्टर तुम्ही एक चॅप्टर करू शकता विदिन 1 वीक, एका वीकमध्ये. तर लक्ष द्या, MHT-CETचा अभ्यास करताना काय करायचं, एका वीकमध्ये एक चॅप्टर कंप्लीट करायचा प्रयत्न करायचा. हो, केमिस्ट्री एक चॅप्टर, फिजिक्स एक, मॅथमॅटिक्स, बायोलॉजी एक चॅप्टर. पहा, तुमचा 2 महिन्याचा अभ्यास होऊन जाणार. पण तुम्ही फक्त MCQs तुम्ही न सॉल्व्ह करता तुम्ही इथून मागचे PYQs आहे, दॅट्स अ प्रिव्हियस इयर क्वेश्चन, ते सॉल्व्ह केले तर तुमचा कॉन्फिडन्स अजून वाढेल आणि यस, तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. ठीक आहे, चालेल. मी थांबेन इथे. प्लीज सांगा, काही डाऊट आहे का आपले? काही डाऊट असेल तर सांगा प्लीज. नाव इट्स टाइम टू कन्क्लूड द लेक्चर. ओके, आय थिंक काहीच डाऊट नाही तुम्हाला. गुड, छान. अभ्यास करता याचा अर्थ आपण सर्वजण. गुड. आणि असाच अभ्यास करत राहा, चांगले मार्क्स मिळतील. गुड. ठीक आहे, चालेल. मी थांबेन इथे. थँक्यू सो मच.